को बीच में आने के लिए और आपके साथ आराधना करने के लिए प्रभु ने मुझे भी एक मौका दिया, इसलिए मैं प्रभु को धन्यवाद करता हूँ. प्रभूच्या नावाला मी धन्यवाद देतो की तुम्हामध्ये येण्याकरिता आणि तुम्हाबरोबर मिळून उपासना करण्याकरिता परमेश्वराने अशी एक संधी दिली, म्हणून मी परमेश्वराचा आभारी आहे. I thank my Almighty God that He allowed me to come here and to worship the Almighty God with you all. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती असो. Praise be to the name of the Lord. 2013 में मैं इधर आया था. 2013 साली मी इथं आधी आलो होतो. In the year 2013, I had come here. और उसके बाद में अभी भी आके आप लोग सब मिलकर आराधना करने के लिए मेरे प्रभु ने मुझे मदद किया, इससे मैं धन्यवाद करता हूँ. त्यानंतर पुन्हा एक वार इथे येऊन सर्वांबरोबर मिळून उपासना करण्याकरिता परमेश्वराने मला एक संधी दिली, म्हणून मी परमेश्वराचा आभारी आहे. After that, once again in this year, God helped me to come here and worship Him with you all. For that, I thank my Almighty God. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती असो. Praise be to the name of the Lord. आज का ध्यान के लिए आजच्या मननासाठी For today's meditation, व्यवस्था विवरण 28 अध्याय का 13वां वचन को हम पढ़ेंगे. अनुवादाचे पुस्तक याचा 28वा अध्याय त्याचं 13वा वचन वाचूया. Book of Deuteronomy, chapter 28 and verse 13. And the Lord shall make thee the head and not the tail, and thou shalt be above only, and thou shalt not be beneath, if that thou hearken unto the commandments of the Lord thy God, which I command thee this day to observe and to do them. तुझा देव परमेश्वर ह्याच ज्या हात आज्ञा तू आज दिले आहेत त्या ऐकशील आणि काळजीपूर्वक पाळशील तर परमेश्वर तुला पूछ नाही तर मस्तक करील, तू खाली तर भर राहील. और यहोवा तुझको पूछ नहीं किंतु सिर ही ठहराएगा, और तू नीचे नहीं परंतु ऊपर ही रहेगा, यदि परमेश्वर यहोवा की आज्ञाएं जो मैं आज तुमको सुनाता हूँ तू उसके मानने में मन लगाकर चौकसी करे. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती असो. Praise be to the name of the Lord. ये वायदा हमारी एक व्यक्ति को अच्छी तरह जानते हैं. हे अभिवचन आपल्या प्रत्येकाला माहित आहे. We all know about this promise very well. इस वायदा में जब हम इस वायदा यदि हम मिलने समय हम खुश हो जाते हैं. हे अभिवचन जेव्हा आपल्याला प्राप्त होतं तेव्हा आपल्याला आनंद होतो. We all become very joyful if we receive this promise. लेकिन इस वायदा का अर्थ को हम समझना बहुत जरूरी है. परंतु या अभिवचनाचा अर्थ समजणे आपल्याला फार गरजेचं आहे. But it is very important that we understand the meaning of this promise. पवित्र शास्त्र में जब हम देखने समय पवित्र शास्त्रामध्ये जेव्हा आपण पाहतो, When we see in the Holy Scriptures, इधर लिखा गया यहोवा तुझे पूछने और सिर ही ठहराएगा. इथे लिहिलेले आहे की परमेश्वर तुला पुच्छ नव्हे तर मस्तक करेल. it is written here, and the Lord shall make thee the head and not the tail. और नीचे नहीं परंतु ऊपर ही रहेगा. तू खाली नव्हे तर वर राहशील. And thou shalt be above only, and thou shalt not be beneath. इसलिए हम क्या करना चाहिए वैसे प्रभु नीचे वचन में लिखा गया है. म्हणून आपण काय केलं पाहिजे हे खालील वचनामध्ये प्रभूने सांगितलेलं आहे. And in the following part of the verse, it's written, for that what should we do? हम पूछ नहीं सिर नहीं तो नीचा नहीं ऊंचा अनुभव में दिखाई देने के लिए हम क्या करना चाहिए वैसे नीचे प्रभु का वचन में लिखा गया है. आपण पुच्छ नव्हे तर मस्तक किंवा खाली नव्हे तर वर राहण्याकरिता आपण काय केलं पाहिजे हे प्रभूच्या वचनामध्ये खाली लिहिलं आहे. In the following part of verse, it's written, what should we do in order to become head and not the tail, in order to be above and not to be beneath. कारण परमेश्वर का आज्ञाओं को हम आज जो सुनाते हैं उसको तन मन लगाकर हम उसको चौकसी करना बहुत जरूरी है. आणि परमेश्वराच्या आज्ञा जे आज तुम्हाला आम्ही ऐकवत आहोत ते तन मनाने आपण ऐकून त्यानुसार चौकस राहणं फार आवश्यक आहे. It is very important to hearken the commandment of the Lord, which I command thee this day to observe and to do them. पवित्र शास्त्र में कई बातें आज का दिन वैसे कहते हैं. पवित्र शास्त्रामध्ये कित्येक ठिकाणी आजचा दिवस असं लिहिलेलं आहे. In the word of God, many things are written as this day and this day. आज का दिन वैसे कहने समय उस बात का अंत नहीं हुआ वैसे प्रकट होते हैं. आणि आजचा दिवस याचा अर्थ जसा तो शब्दशः आहे तसा त्याचा अर्थ होत नाही. When it is written this day, it means that there is no end to that. इस्राएल लोगों के बारे में भी देखने समय विश्राम दिन में प्रवेश नहीं करेगा वैसे कहकर फिर आज का दिन वैसे उधर भी फिर भी आज का दिन वैसे कहते हैं. आणि इस्रायल लोकांविषयी देखील लिहिताना तो म्हणत आहे की विसाव्याच्या दिवशी प्रवेश करणार नाही म्हणून त्या ठिकाणी देखील आजचा दिवस असं लिहिलेलं आहे. About the Israelites also it's written they will not enter into the resting place, and then it's written this day.
ऐसा है तो आज का दिन वैसे बोलने समय हर समय प्रभु अपन अपना आज्ञाओं को हमें देने के लिए वो चाहते हैं. आणि असं जर असेल तर मग प्रत्येक वेळी प्रभू त्याच्या आज्ञा आपल्याला देऊ इच्छितो. That means when he says this day, it means that every day he wants to give us his commandments. प्रभु का आज्ञा कभी भी वो निष्फल नहीं होते हैं. प्रभूच्या आज्ञा कधीही निष्फळ राहत नाही. The commandments of God never fails. कारण प्रभु का आज्ञाओं को जब प्रभु का आत्मा के द्वारा लिखा गया वैसे पवित्र शास्त्र में पढ़ते हैं. पवित्र शास्त्रामध्ये आपण वाचतो की प्रभूच्या आज्ञा परमेश्वराच्या पवित्र आत्म्याद्वारे लिहिलेल्या आहेत. And we read that the commandment of the Lord is written by the Holy Spirit of the Lord. इसलिए वो पवित्र आत्मा के द्वारा परमेश्वर के ओर से हमें दिया हुआ रहने के कारण से आज कल युगान युगान वो आज्ञा निरंतर बनी रहते हैं. म्हणून पवित्र आत्म्याद्वारे परमेश्वराकडून त्या आज्ञा आपल्याला प्राप्त झाल्यामुळे काल आज आणि युगानुयुग त्या आज्ञा निरंतर टिकून राहतात. And because it is given to us by God through the Holy Spirit, that's why today, yesterday, today and forever it will be the same. जब ये बातें इस्राएलियों को जब मूसा के द्वारा दिया गया था. आणि या गोष्टी या आज्ञा या मोशेद्वारे इस्रायल लोकांना देण्यात आलेल्या आहेत. These things were given to Israelites by Moses. जैसे ही 27वां अध्याय से वो 11वें वचन से हम पढ़ने समय व्यवस्था विवरण 27वां अध्याय के 11वें वचन से हम पढ़ने समय अनुवादाचे पुस्तक 27वा अध्याय त्याच्या 11व्या वचनापासून पुढे वाचला असता. Deuteronomy chapter 27 and 11th verse onwards when we read, उधर लिखा है योरदान पार होकर जब वो कनान में प्रवेश करने समय आप इस रीति से करना चाहिए वैसे लिखा गया है. तिथे लिहिलेलं आहे की यार्देन पार करून कनान देशामध्ये त्यांनी प्रवेश करत असताना कशा रीतीने त्यांनी करायचं आहे हे लिहिलेलं आहे. there it is written, when you are crossing the Jordan into the Canaan, then you should do these things. वैसे ही उधर जब हम पढ़ते हैं वो 6 गोत्रों का एक पहाड़ पर और 6 गोत्र एक पहाड़ पर रहकर कहते हैं प्रभु किया इस आज्ञा के अनुसार जो चलते हैं उनको आशीष होगा, जो इस आज्ञा को उल्लंघन करते हैं उन्हें श्रापित होगा वैसे कहते हैं. आणि त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की 6 गोत्र एका डोंगरावर, दुसरे 6 दुसऱ्या डोंगरावरती असे ते म्हणत आहेत की प्रभूचं जे आज्ञा पालन करून चालतात त्यांना आशीर्वादाचं आहे, जे तसं करत नाहीत त्यांच्याकरता ते शापित आहे. And the 6 tribes on the one mount and the other 6 tribes on the other mount, they will stand and they will say, whatever the commandments Lord have given, if you follow, then what are the blessings you are going to receive, as well as if you do not follow it, then what is the curses that you are going to receive. इसलिए जब हम 27वां अध्याय का 12वें वचन में हम देखने समय उधर 6 गोत्र लोगों के बारे में हम देखते हैं. म्हणून 27वा अध्याय त्याच्या 12व्या वचनामध्ये 6 गोत्रांविषयी आपण तिथे पाहतो. When we see in the 27th chapter in the 12th verse, we see about the 6 tribes. उधर हम देखने समय शिमी, लेवी, यूदा और इसका और जो सब के बारे में और बेंजामिन मिला के 6 लोग गोत्रों के बारे में कहते हैं. त्या ठिकाणी शिमोन, लेवी, यहुदा, इसाखार, योसेफ, बन्यामीन या असे 6 गोत्र मिळून आपण वाचतो. There we read about the 6 tribes, Simeon, Levi, Judah, Issachar, Joseph and Benjamin. उधर जब हम देखने समय वो देख करके पढ़िए 12वें वचन को. 12वें वचन वाचा. Please read the 12th verse. These shall stand upon Mount Gerizim to bless the people when you come over Jordan, Simeon and Levi, and Judah and Issachar and Joseph and Benjamin. और नीचे देखकर खालील वचने. And these shall stand upon Mount Ebal to curse Reuben, Gad and Asher, and Zebulun, Dan and Naphtali. तुम्ही यर्दस उतरून जालत्रियम, शमोन, लेवी, यहूदा, इस्साकार, योसेफ आणि बेन्यामीन यांच्या लोकांना आशीर्वाद देण्यासाठी गिरिजमी डोंगरावर उभे राहावे आणि रोबेन, गाद, आशेर, जबुलून, दान आणि नाफ्तलीन यांनी याशोबच्या ऐकण्याकरिता एबेल डोंगरात उभे राहावे. जब तुम यरदन पार हो जाओ तब सिमोन, लेवी, यहूदा, इस्साकार, यूसुफ और बेंजामिन ये गिरजीम पहाड़ पर खड़े होकर आशीर्वाद सुनाए और रूबेन, गाद, आशेर, जबलून, दान और नप्ताली ये एबाल पहाड़ पर खड़े होकर श्राप सुनाए. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती असो. Praise be to the name of the Lord. देखने समय एक पहाड़ के ऊपर, गिरिजिम पहाड़ के ऊपर जो कहकर जो इस आज्ञा के अनुसार चलते हैं उन पर आशीष होते हैं. या ठिकाणी आपण पाहतो की गरिजिम डोंगरावर उभे राहून ते म्हणत आहेत की जे या आज्ञेनुसार चालतात ते आशीर्वादित आहेत. There will see that upon the mount of Gerizim they will bless the people who will follow the commandments of the Lord. वैसे ही एबेल पहाड़ पर भी खड़ा होकर कहते हैं
जो इस आज्ञा के अनुसार जो प्रभु हमें देते उस आज्ञा के अनुसार ना चलते हैं उनको श्रापित होगा. त्याच रीतीने एबाल डोंगरावरती त्याने चढून म्हणत आहेत की जे कोणी प्रभूने दिलेल्या आज्ञेनुसार चालत नाहीत ते शापित होवो. In the same way, they will stand on the Mount Ebal and curse those people, those who do not follow the commandment of the Lord. उसी रीति से 14वां वचन से लेकर जब हम 26वां वचन तक हम पढ़ने समय जो आज्ञाओं को पालन ना करते हैं उनको आने वाला श्रापों के बारे में हम पढ़ते हैं. त्याच रीतीने 14व्या वचनापासून 26व्या वचनापर्यंत जे आज्ञापालन करत नाही त्यांना मिळणारे शाप याविषयी तिथे वाचतो. From 14th till 26th verse, we read about the curse that comes upon those who do not follow the commandment of the Lord. वैसे ही 28वां अध्याय का व्यवस्था विवरण 28वां अध्याय का पहले वचन से लेकर जब हम 14वां वचन तक हम पढ़ने समय उसमें लिखा गया है जो इस आज्ञा को अनुसार चलने वालों को आशीष प्राप्त होते हैं. त्याच रीतीने अनुवादाचे पुस्तक 28वा अध्याय त्याच्या 1 ते 14 वचनापर्यंत आपण वाचला असता जे या आज्ञेनुसार चालतात त्यांना प्राप्त होणाऱ्या आशीर्वादांविषयी लिहिलेलं आहे. And in the Deuteronomy chapter 28 verses 1 to 14, it is written about the blessings that those people will receive who will follow and obey the commandment of the Lord. वैसे ही इधर जब हम 28वां अध्याय का व्यवस्था विवरण 28वां अध्याय का 13वां वचन में हम देखने समय यहोवा तुझे पूछ नहीं किंतु सिर ही ठहराएगा वैसे लिखा गया है. त्याच रीतीने अनुवादाचे पुस्तक 28वा अध्याय 13व्या वचनामध्ये आपण वाचतो की परमेश्वर तुला पुच्छ नव्हे तर मस्तक करील. In the 28th chapter 13th verse, we read, the Lord shall make thee the head and not the tail. ऐसे ही तो इधर पूछ बोलने समय जो आज्ञाओं को उल्लंघन करके जो आने वाले श्राप के अनुभव को दर्शाते हैं. असं असेल तर मध्ये पुच्छ म्हणजे जे आज्ञाभंग करतात त्यांना मिळणाऱ्या शापाविषयी दाखवत आहे. That means the tail here speaks about the curse that comes upon those who do not obey the commandment of the Lord. वैसे ही सिर बोलने समय जो प्रभु का आज्ञाओं को पालन करके आशीषों के बारे में दर्शाते हैं. त्याच रीतीने मस्तक म्हणजे जे प्रभूचा आज्ञापालन करून प्राप्त करणारे आशीर्वाद आहेत. And the head here speaks about the blessings that come on those who follow the commandment of the Lord. इसलिए प्रभु का लोगों जब हमारे जीवन में आशीष हो के बदलने के लिए प्रभु जो आज्ञा हमें देते हैं उसको हम पालन करना बहुत जरूरी है. म्हणून प्रभूच्या लोकांनो आपल्या जीवनामध्ये आपल्याला आशीर्वाद प्राप्त करण्याकरिता प्रभू आपल्याला देत असलेल्या आज्ञेचं पालन करणं फार आवश्यक आहे. Dear people of God, if our life has to become a blessing, it is very important that we obey the commandment that has been given to us by the Lord. सीनाई पर्वत से जो मूसा के हाथ में जो 10 आज्ञा दिया वैसे हम जानते हैं. सिनाई पर्वतावरती जसं मोशेच्या हातामध्ये 10 आज्ञा देण्यात आल्या आपल्याला ठाऊक आहे. We all know that on the Mount Sinai, God gave 10 commandments to Moses. उसी रीति से उस 10 आज्ञा को विवरण करके कम से कम 600 भी अधिक आज्ञाओं को पवित्र शास्त्र में हम पढ़ सकते हैं. आणि तसंच त्या 10 आज्ञांचं जर आपण अजून फोडणी केली तर कमीत कमी 600 आज्ञा आपण पवित्र शास्त्रामध्ये वाचतो. And those 10 commandments are explained into 600 commandments in the word of the Lord. इसलिए उसको जब जो परिस्थिति में प्रभु हमें चलने के लिए चाहते हैं उस आज्ञाओं को यदि पालन करने से आपका जीवन में कई प्रकार का आशीषों को हासिल कर सकते हैं. म्हणून ज्या परिस्थितीमधून आपल्याला जायचं असेल प्रभू त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला काही आज्ञा देतो आणि त्या आज्ञेचं आपण पालन केलं असता परमेश्वर आपल्या जीवनामध्ये काही प्रकारचे आशीर्वाद आपल्याला देतो. In the situations that we are in, if we are following and obeying the commandment of the Lord, that God will fill our life with His blessings. इसलिए पूंछ और सिर बोलने समय आशीष और श्राप ये दोनों का पूंछ बोलने श्राप और सिर बोलने समय आशीषों को दर्शाते हैं. म्हणून पुच्छ आणि मस्तक म्हटलं तर ते पुच्छ जे आहे ते म्हणजे शाप आहेत आणि मस्तक म्हटलं तर आशीर्वाद आहे. Here we read about the head and tail. The head speaks about the blessings and tail speaks about the curses. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती असो. जो आज्ञाओं को पालन करने वालों के जीवन में आशीष के बारे में हम पढ़ने समय आज्ञा पालन करणाऱ्या लोकांच्या जीवनामध्ये मिळत असलेल्या आशीर्वादांविषयी आपण वाचलं तर When we read about the blessings that come upon those who obey His commandments, जब हम पढ़ते हैं इस पृथ्वी पर सबसे श्रेष्ठ होगा वैसा पहला वचन में पढ़ते हैं. तसं पहिल्या वचनामध्ये आपण वाचतो तो या पृथ्वीवर सर्वात श्रेष्ठ असेल. in the first verse we read that God will set them high above all nations of the earth. प्रभु तुझे हर एक बातों में आशीष देगा. परमेश्वर तुला प्रत्येक गोष्टीमध्ये आशीर्वादित करेल. And God will bless you in everything. वैसे ही तू धन्य होगा तेरा खेत धन्य होगा. तसाच तू धन्य होशील तुझं शेत धन्य होईल. Blessed will be you and blessed shall thou be in the field. और तेरे
हर एक बातों में तेरे भूमि, उपज और गाय, भेड़, बकरियां, वो सब कुछ धन्य के बारे में लिखा गया है. आणि त्यानंतर तुझ्या भूमीचा उपज आणि तुझी खिल्लारे, गुरे, ढोरे, शेरडे, मेंढरे अशी सर्व आशीर्वादित होतील याविषयी लिहिलेलं आहे. It is written, your field, your fruits, your cattle and your flocks, everything will be वैसे तू blessed. भीतर आने समय, बाहर आने समय तो आशीष पाओगे. त्याच रीतीने तो आज जाशील, बाहेर येशील तेव्हा तो आशीर्वादित होशील. It's written, blessed will be you when you are coming in, blessed shall thou when you are going out. उसी रीति से तेरे शत्रु एक मार्ग से आके 7 मार्ग से भाग निकलेगा, वैसे लिखा गया है. अजून असं लिहिलेलं आहे की तुझे शत्रू तुझ्या विरोधात येतील तेव्हा ते 7 मार्गांनी पळून जातील. Your enemies will come against you in one way, but they will flee before you through 7 ways. वैसे ही तेरे हाथों से करने वाला हर एक काम भी प्रभु आशीष करेगा. त्याच रीतीने तुझ्या हाताच्या कामांना प्रभू बरकत देईल. And also God will bless all the works of your hands. इसलिए इधर हम जब 12वें वचन तक हम पढ़ने से कई प्रकार का आशीषों के बारे में लिखा गया है. म्हणून इथे आपण 12व्या वचनापर्यंत वाचलं तर काही प्रकारचे आशीर्वाद दिलेले आहेत. Here till the 12th verse, many blessings have been mentioned. ऐसे ही तो प्रभु ये चाहते हैं, हमें पूंछ नहीं सिर होके बदलने के लिए चाहते हैं. असं असेल तर परमेश्वर आपल्याला ते शेपूट नाही परंतु मस्तक होऊन बदलू इच्छितो. If it is so, God desires that we may become a head and not a tail. वैसे जब हमारे जीवन में कई प्रकार का समस्याओं से, मुसीबत से, संकट से, क्लेश से, बीमारियों से हम जीवन बिताते होगा. याच रीतीने आपल्या जीवनामध्ये कित्येक प्रकारचे क्लेश, समस्या, दुःख, आजारामध्ये आपण जीवन जगत असू. We might be living our life with many sufferings, many problems, many sicknesses, many agonies. लेकिन प्रभु क्या चाहते हैं? परंतु प्रभूला काय पाहिजे? ये But what सारे does God desire? प्रभु चाहते हैं ये सारा बातों को दूर करके आपका जीवन को आशीर्मय होके बदलने के लिए चाहते हैं. आणि प्रभूची इच्छा आहे की या सर्व गोष्टी दूर करून तुमचं जीवन त्याने आशीर्वादित करावं. But God wants to remove all these things and He wants your life to be blessed. ये है पहला अनुभव. इसका पूंछ और सिर बोलने समय ये अनुभव को दर्शाते हैं. आणि हाच तो पहिला अनुभव आहे आणि ते म्हणजे शेपूट आणि मस्तक याच्यामधील हा पहिला अनुभव आहे. This is the first experience in this where He says that you will be head and not the tail. इसलिए जब हमारे जीवन में हर एक बातों में जब हम आशीष पाना चाहिए, वो प्रभु का मुख्य उद्देश्य है. म्हणून आपल्या जीवनामधील प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आशीर्वाद प्राप्त करावा असा प्रभूचा मुख्य उद्देश आहे. It is the main purpose of God that we should receive blessings in everything of our life. और दूसरा अनुभव के बारे में देखने समय दुसऱ्या अनुभवाविषयी पाहिलं असता When we see about the second experience, यहोवा तुझे पूंछ नहीं सिर बनाए, सिर ही ठहराएगा बोलने समय आणि परमेश्वर तुला पुच्छ नव्हे तर मस्तक ठरवेल याचा असं म्हटलं तर when He says the Lord shall make thee the head and not the tail, ये अनुभव दूसरा दृष्टिकोण से देखने समय हा अनुभव आपण दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिला असता when we see this through another perception, ये पूंछ बोलने समय हे पुच्छ म्हणजे this tail speaks about, और सिर, ये दोनों के विषय के बारे में यशायाह का पुस्तक 9वां अध्याय का 15वां वचन में पढ़ते हैं. आणि हे मस्तक म्हणजे यशायाचं पुस्तक 9वा अध्याय त्याच्या 15व्या वचनामध्ये हा विषय वाचतो. book of Isaiah chapter 9 and verse 15 speaks about both this head and the tail. The ancient and honorable, he is the head, and the prophet that teacheth lies, he is the tail. वडील व सामान्य पुरुष हा सिर, असत्य शिक्षण देणारा संदिष्ट हा शेपूट. पुण्य और प्रतिष्ठित पुरुष तो सिर है और झूठी बातें सिखाने वाला नबी पूछ है. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती असो. दूसरा दृष्टिकोण से देखने समय दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर When we see it through another eye, ये पूंछ बोलने समय झूठे बातें सिखाने वाला, नहीं तो झूठे बातों को पर भरोसा रखने वालों को दर्शाते हैं. आणि हे शेपूट म्हणजे जो खोट्या गोष्टी शिकवणाऱ्या किंवा खोट्या गोष्टींना दर्शवित आहे. this tail speaks about those who teach lies and those who trust in the lies. उसी रीति से सिर बोलने समय प्रतिष्ठित और पुरुष को दर्शाते, पुण्य और प्रतिष्ठित पुरुष को दर्शाते आणि हैं. त्याच रीतीने ते मस्तक आहे ते प्रतिष्ठित पुरुषांना दाखवत आहे. In the same way, the head speaks about the ancient and the honorable person. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती हमारे असो. हर एक व्यक्ति के जीवन में भी आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये In all of our life, प्रभु चाहते हैं हम पूंछ होके नहीं रहना चाहिए. प्रभूची इच्छा आहे की आपण शेपूट होऊन राहू नये. God desires that we should not become the tail. इधर पूंछ अनुभव किसको दर्शाते आणि हैं? या ठिकाणी हा शेपटीचा अनुभव कशाला दाखवतो? In this place, what does the experience of tail speaks about? कई प्रकार का झूठे बातों पर विश्वास करने वाला अनुभव को दर्शाते हैं. काही प्रकारच्या खोट्या गोष्टींवरती विश्वास करण्याच्या अनुभवाला दाखवत आहे. It speaks about experience
experience of believing in different kinds of lies. कई झूठे बातें बोल के रहने वालों को दर्शाते हैं। काही खोट्या गोष्टी सांगणाऱ्यांना दर्शवित आहे। It speaks about speaking many kinds of lies. पवित्र शास्त्र में हम देखने समय पवित्र शास्त्रामध्ये आपण पाहिलं असता When we read in the Holy Scriptures, कई झूठे बातों के बारे में पवित्र शास्त्र हमें सिखाते आणि हैं। कित्येक खोट्या शिक्षणाविषयी पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं। Holy Scripture speaks to us about different kinds of lies. जब इन दिनों में अंतिम दिनों में कई झूठे भविष्यद्वक्ता आते हैं, या शेवटच्या दिवसांमध्ये खोटे संदेश येतील। In the last days, many false prophets will arise. झूठे बातें बोलने वाला, खोट्या गोष्टी बोलणारा, People who speak lies, झूठा उपदेश, खोटा उपदेश, false doctrine, झूठा मसीह। खोटा ख्रिस्त। Antichrist or the false Christ. वैसे झूठों के बारे में पवित्र शास्त्र में कई बातें लिखा गया है। तसंच या खोट्या गोष्टींविषयी पुष्कळ गोष्टी शास्त्रामध्ये दिलेल्या आहेत। In the same way, many things are written about the lies. इसलिए ये झूठा अनुभव से हम छुटकारा पाना बहुत जरूरी है। म्हणून या खोट्या अनुभवातून सुटका प्राप्त करणं आपल्याला फार गरजेचं आहे। It is very important for us to receive deliverance from this false and lies. जब दूसरा पत्र दूसरा अध्याय का पहले वचन में जब हम पढ़ने समय दुसरे पेत्रेचा दुसरा अध्याय त्याच्या पहिल्या वचनामध्ये वाचलं तर 2 Peter chapter 2 and verse 1, when we read, But there were false prophets also among the people, even as there shall be false teachers among you, who privately shall bring in damnable heresies, even denying the Lord that bought them. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो। इधर जब हम देखने समय झूठा भविष्यद्वक्ता और झूठा उपदेश तुम्हारे बीच में आएगा, वैसे लिखा गया या है। ठिकाणी आपण पाहिलं असता लिहिलेलं आहे की खोटे संदेष्टे व खोटे शिक्षक तुमच्यामध्ये होतील। here it is written that false prophets and false teacher will come among you. अंतिम दिनों में ये सारे बातें हो जाते हैं। शेवटल्या दिवसांमध्ये या सर्व गोष्टी घडतील। In the last days, all these things will occur. उनका स्वभाव किस रीति से रहेगा, वैसे नीचे वो वचनों में हम पढ़ने समय जान सकते हैं। आणि त्यांचा स्वभाव कशा प्रकारचा असेल त्याच्या खालील वचनांमध्ये आपण वाचू शकतो। In the following verses, we read what character will they possess. लेकिन वो बेड़ियों का, इसका मतलब बेड़ के समान रहते हैं, लेकिन बेड़ियों को वेश डालते हैं। आणि दिसायला तर ते कोकऱ्यासारखे असतात, परंतु ते लांडग्यासारखे आहेत। They are wolves, but they put on like a sheep. उसी रीति से झूठे बातों पर रहते हैं। त्याच रीतीने ते खोट्या गोष्टीत बोलतात। In the same way, they dwell among the lies. जब 10वें वचन को पढ़ने समय 10वें वचन वाचलं तर When we read the 10th verse, वाचा। But chiefly them that walk after the flesh, the lust of uncleanness, and despise government, presumptuous are they, self-willed, they are not afraid to speak evil of dignities. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो। इधर उनका जीवन में कई प्रकार के स्वभावों को दर्शाते हैं। इथे काही त्यांच्या जीवनामधील काही प्रकारच्या स्वभावांना दर्शवतं। here we see about different characters that they have in their life. उसके बारे में वचन कहते वो सड़ाहट के समान है, वैसे लिखा गया है। आणि त्याविषयी वचन सांगतं की ते सडलेल्या किंवा गोष्टींसारखं आहे। In the word of God, it's written that it is unclean. उसी रीति से 15वें वचन में लिखा है वो सीधे मार्ग को छोड़ भटके हुए अवस्था में दिखाते त्याच हैं। रीतीने 15व्या वचनामध्ये लिहिलेले आहे की ते सरळ मार्ग सोडून बहकलेले आहेत। In the 15th verse, it's written, they have forsaken the right way and are gone astray. इस प्रकार और नीचे जब हम देखने समय वे लोग अंधे कुएं के समान हैं। आणि आपण त्याच्या खाली आपण पाहिलं असता लिहिलेलं आहे की ते अनिती लोकांसारखे आहे। And in the following verses, we read that these are wells without water. इस प्रकार से कई बातें झूठे बातों के बारे में लिखा गया है। अशा कित्येक प्रकारच्या खोट्या गोष्टींविषयी लिहिलेलं आहे। In this way, many things are written about the false and lies. इन दिनों में झूठे बातों के द्वारा लोग परमेश्वर से प्रेम से, परमेश्वर का समक्ष से वंचित हो जाते हैं। या दिवसांमध्ये या खोट्या गोष्टींद्वारे परमेश्वराच्या प्रीतीपासून, परमेश्वराच्या सानिध्यापासून ते वंचित राहतात। In these days, because of these false and lies, many are deprived of the love of God and the presence of God. हम हर एक व्यक्ति भी इस झूठा अनुभव से छुटकारा पाने के लिए प्रभु चाहते हैं। आपण प्रत्येक व्यक्तीने या खोट्या अनुभवातून सुटका प्राप्त करावी अशी प्रभूची इच्छा आहे। It is the will of God that we all should be delivered and saved from all these false experiences. हमें वो कहते हम सिर होके बदलने के लिए चाहते हैं। आणि तो आपल्याला सांगत आहे की आपण मस्तक होऊन बदलावं। He says that he wants us to become the head. झूठे बातों कर मन लगाने बिना जब हम आदर योग्य होके बदलने के लिए प्रभु चाहते हैं। आणि आपण आपल्या खोट्या गोष्टींकडे मन न लावता आपण अग्री किंवा पुढचे होऊन राहण्याकरता प्रभूची इच्छा आहे। Not putting our mind into the lies, God wants us to be honorable. इसलिए
आदर योग्य होके बदलने के लिए हम क्या करना चाहिए? म्हणून आदर योग्य होऊन बदलण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? What should we do in order to us to become honorable? जब पूंछ का अनुभव को छोड़कर जब आदर योग्य अनुभव में आने के लिए पवित्र शास्त्र में कई बातों को हम जान सकते हैं. आणि शेपटीचा अनुभव सोडून आदरयोग्य अनुभवामध्ये येण्याकरिता पवित्र शास्त्रातून पुष्कळशा गोष्टी आपल्याला समजतात. Forsaking the experience of tail, becoming an honorable person, for that many things are written in the word of God. जैसे हम पुराने नियम का वचनों को हम पढ़ने समय जुन्या कराराचे वचन आपण वाचले तर When we read the word of God in the Old Testament, पुराने नियम का संतों के जीवन में किस रीति से झूठे बातों से मन लगाने बिना जो जिस प्रकार से वो आदर योग्य होके बदल दिया वैसे हम जान सकते हैं. जुन्या कराराच्या संतांनी जसं खोट्या गोष्टींना दुर्लक्ष करून त्यांनी कसं आदरयुक्त किंवा आदरयोग्य होऊन बदलले याविषयी आपण पाहतो. we see from the life of Old Testament says how they did not put their mind into the lies and how did it become the honorable. जब हम जोसेफ के बारे में हम पढ़ते हैं, योसेफाविषयी आपण वाचतो. When we read about Joseph, जोसेफ के बारे में हर एक संडे स्कूल विद्यार्थी भी अच्छी तरह जानते हैं. योसेफाविषयी प्रत्येक संडे स्कूलच्या मुलांना देखील चांगल्या रीतीने माहित आहे. all Sunday school students very well know about Joseph. जोसेफ को प्रभु ने आदर योग्य होके बदलने का कारण क्या था? योसेफाला प्रभूने आदरयोग्य होऊन बदलण्याचं कारण काय होतं? What is the reason because of which God made Joseph into honorable? वो मिस्र देश में सारा मंत्रियों से वो श्रेष्ठ होके बदल दिया है. मिस्र देशामध्ये सर्व अधिकाऱ्यांच्या वरती त्याला ठेवलेलं आहे. He had a better place than all the ministers and governors in the Egypt. जिससे पढ़िए जब हम उत्पत्ति का पुस्तक अपन वाचूया. 41 अध्याय का 38 वचन से हम पढ़ने समय जिस रीति से जोसेफ को आदर योग्य होके बदल दिया वैसे लिखा गया है. आणि उत्पत्तीचं पुस्तक 41 अध्याय 38 वचनापासून पुढे वाचलं असता योसेफाला कशा रीतीने आदरयोग्य होऊन बदललेलं आहे तिथे वाचू शकतो. Genesis chapter 41 and verse 38 onwards we read how God turned Joseph into honorable. कारण जोसेफ के अंदर परमेश्वर की आत्मा था वैसे वचन कहते हैं. कारण वचन सांगतं की त्याच्यामध्ये देवाचा आत्मा होता. Because the word of God says that the spirit of God was in Joseph. परमेश्वर की आत्मा जोसेफ के साथ रहने के कारण से आणि परमेश्वराचा आत्मा म्हणजे देवाचा आत्मा योसेफा बरोबर असल्या कारणाने Because the spirit of God was with Joseph, जो फरोन का स्वप्न का अर्थ वो स्पष्ट रीति से बताया गया है. फारोच्या स्वप्नाचा अर्थ त्याने स्पष्ट रीतीने सांगितलेला आहे. he could clearly explain the dreams that Pharaoh dreamt. उसके पहले दिनों के बारे में पढ़ने समय त्याच्या आदिल दिवसांविषयी आपण वाचलं तर When we read about his earlier days, उनको कई प्रकार का झूठे मार्ग में जाना पड़ता था. त्याला कित्येक प्रकारच्या खोट्या मार्गातून जावं लागत असे. he had to go through many ways of false and lies. लेकिन उसमें वो फंसने बिना परंतु परमेश्वर उनके साथ था वैसे लिखा गया है. त्यामध्ये त्याला फसू न देता परमेश्वर त्याच्या सोबत होता असं लिहिलेलं आहे. But it is written that God was with him, that's why he could not be trapped in those ways. इसलिए वचन कहते हैं परमेश्वर बंदी गृह में भी उनके साथ था वैसा वचन में लिखा गया है. म्हणूनच वचनामध्ये लिहिलेलं आहे की बंदीगृहामध्ये देखील परमेश्वर त्याच्या सोबत होता. In the word of God it's written even in the prison, in the dungeon, God was with him. 39 अध्याय का 23 वचन में हम पढ़ने समय बंदी गृह में रहने समय भी परमेश्वर उनके साथ था वैसे लिखा गया. यहोवा जो सबके साथ था वैसे लिखा गया है. 39 अध्याय त्याच्या 23 वचनामध्ये आपण वाचलेलं असता तिथे लिहिलेलं आहे की बंदीगृहामध्ये असताना देखील परमेश्वर योसेफा बरोबर होता. In Genesis chapter 39 and verse 23 we read that the Lord was with him. हर मुसीबत का समय में हर संकट का समय में भी परमेश्वर उनके साथ है वैसे वो विश्वास उनका जीवन में था. प्रत्येक त्रासामध्ये प्रत्येक संकटामध्ये परमेश्वर त्याच्या सोबत आहे असा एक विश्वास त्याच्या ठाई होता. He had such a faith that in times of trouble, in times of affliction, the Lord was with him. परमेश्वर उनके साथ था वैसे उनके रहने के कारण से वो किसी प्रकार का बुराई में भी फंसने बिना जीवन बिताया है. परमेश्वर त्याच्या सोबत असल्या कारणाने कोणत्याही प्रकारच्या वाईटामध्ये न फसता त्याने जीवन व्यतीत केलेलं आहे. Because the Lord was with him, he led a life without getting trapped in any kinds of evil. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला इस स्तुती कारण असो. से जो आसानी रीति से फरोन का स्वप्न का वो अर्थ बताया, फरोन ने उसे सब
उस मिस्र देश में सबसे ऊंचाई किया वैसे हम जानते हैं। आणि आपल्याला माहित आहे की या कारणामुळे त्याने फारोच्या स्वप्नाचा फार सहजरित्या अर्थ सांगितलेला आहे आणि त्यामुळेच फारोने त्याला मिस्र देशामध्ये सर्वात उंच केलेलं आहे. That is the reason why he could say the meaning of the Pharaoh's dream, and because of which Pharaoh made him more honorable and exalted him above everyone else. इसलिए परमेश्वर के लोगों, हम परमेश्वर हमारे साथ रहने वाला अनुभव हमेशा दिखाई देना चाहिए। म्हणून परमेश्वराच्या लोकांनो, परमेश्वर आपल्या बरोबर नेहमी राहण्याचा अनुभव आपल्यामध्ये दिसला पाहिजे. That's why, dear people of God, always we should be seen in the experience of Lord being with us. परमेश्वर हमारे साथ है तो हमारे हर एक मुसीबत में, संकट में हम विजय प्राप्त पाके जो हमें दोष लगाते उनके सामने हम एक विजय होके बदल सकते हैं। आणि परमेश्वर जर आपल्या सोबत असेल तर प्रत्येक संकटामध्ये, त्रासामध्ये जे आपल्याला दोष लावतात त्यांच्यावरती आपण विजय प्राप्त करू शकतो. If the Lord is with us, then those who accuse us, those who may give us trouble, they are among all those people, God will make us victorious. उसको आदर योग्य होके प्रभु बदल देते हैं। आणि परमेश्वर त्यांना आदर योग्य होऊन बदलतो. Or God turns them into honorable person. एक दूसरा उदाहरण तौर से देखने समय आणि एक दुसरं उदाहरण आपण पाहिलं तर When we see another example, जोशुआ के बारे में हम पढ़ते हैं। यहोशुआ विषयी आपण वाचतो. we read about Joshua. जोशुआ के बारे में गिनती पुस्तक में जोशुआ को विस्तार मंडलियों के बीच में उसको आदर योग्य होके बदल दिया वैसे लिखा गया है। आणि गणनाच्या पुस्तकामध्ये यहोशुआ विषयी वाचतो की सर्व मंडळीमध्ये त्याला सगळ्यांसमोर आदर दिलेला आहे. We see that he, in the book of Numbers, that Joshua was made honorable among all the congregation. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. इधर भी जब 27वां अध्याय का 18वां वचन में हम पढ़ने समय इथं 27वा अध्याय त्याच्या 18व्या वचनामध्ये वाचलं तर Chapter 27 and verse 18, when we read, इधर लिखा गया है परमेश्वर के आत्मा उसके साथ था वैसे लिखा गया है। आणि तिथे लिहिलेलं आहे की परमेश्वराचा आत्मा यहोशुआच्या ठायी होता. it is written here that the Spirit of God was in him. परमेश्वर खुद उधर उदाहरण देते हैं। परमेश्वर स्वतः तिथे उदाहरण देत आहे. Lord himself says about this. पढ़िए दया करके 18वां वचन, कृपा करून ते वचन वाचा. 18वा वचन 27वां गिनती का पुस्तक 28वां अध्याय का 27वां अध्याय का 18वां वचन। गणनाचे पुस्तक 27वा अध्याय त्याचं 18वा वचन. Numbers chapter 27 and verse 18. And the Lord said unto Moses, Take thee Joshua the son of Nun, a man in whom is the Spirit, and lay thine hand upon him. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. उसमें परमेश्वर के आत्मा बसा हुआ है वैसे लिखा गया है। लिहिलेलं आहे की त्याच्यामध्ये देवाचा आत्मा वसत आहे. It is written there that the Spirit of the Lord is in him. सारा मंडलियों के बीच में जोशुआ को आदर योग्य होके बदलने का कारण परमेश्वर के आत्मा उनके साथ था। सगळ्या मंडळीमध्ये यहोशुआला आदरयुक्त होऊन बदलण्याचं कारण म्हणजे देवाचा आत्मा त्याच्या ठायी होता. The reason of making Joshua honorable among all the congregation is that the Spirit of the Lord was in him. हमारे जीवन में भी परमेश्वर के आत्मा यदि आपके साथ बनी रहने से, आपल्या जीवनामध्ये देखील जर देवाचा आत्मा आपल्या सोबत राहिला तर, In your life also, if the Spirit of God is with you, जिस परिस्थिति में भी हो, तर मग तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये असाल, then whichever situation you might be in, परमेश्वर का आज्ञाओं को यदि पालन करने से, परमेश्वराचं जर आज्ञापालन केलं तर, if you observe the commandments of the Lord, जरूर प्रभु आपको सदा आदर योग्य होके बदल देगा। तर जरूर परमेश्वर तुम्हाला आदर योग्य होऊन बदले. then surely God will make you honorable. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. उसी रीति से और एक उदाहरण तौर से देखने समय याच रीतीने अजून एक उदाहरण पाहिलं तर, When we see another example about this, सलोमन का जीवन में भी देखने समय प्रभु ने आदर योग्य होकर अनुभव दिया वैसे वचन कहते हैं। वचन सांगतं की सलोमोनाच्या जीवनामध्ये देखील परमेश्वरने त्याला आदर दिलेला आहे. we read about Solomon. God gave him an honorable experience like this. वो क्यों दिया था? असं का दिला होता? Why was it given to वो him? कहते हैं बुराई और भलाई को परखने का आत्मा मुझे दे वैसे विनती करते हैं। कारण तो विनंती करत आहे की बऱ्याचा आणि वाईटाचा पारखण्याचा आत्मा मला तू दे. He prays that give me a spirit of discerning good from evil. पहले राजा 3 अध्याय का 10 वचन में हम पढ़ने समय हम पढ़ सकते हैं। पहिले राजे 3 अध्याय त्याच्या 10व्या वचनामध्ये आपण वाचू शकतो. 1 Kings chapter 3 and verse 10, when we read, उधर जब हम पढ़ते हैं वो सलोमन ने परमेश्वर से विनती किया वैसे कहते हैं। तिथे आपण वाचतो की सलोमोनाने परमेश्वराला विनंती केली किंवा वर मागितला. there we see Solomon prayed to God, मुझे शक्ति जो समझने का शक्ति दे, मला समजण्याची शक्ती दे. give me a discerning judgment, जैसे भले और बुराई को परखने के लिए परख सकूं, आणि वाईटाचा आणि बऱ्याचा पारखण्याची बुद्धी दे. so that I can discern good from evil. इसके द्वारा और नीचे लिखा गया है प्रभु इस बात में प्रसन्न हुआ, उसको उतना ही नहीं दीर्घायुष भी दिया
ऐश्वर्य दिया और उसका महिमा से भी भर दिया। वैसे जब हम 13वें वचन में पढ़ते हैं, 13व्या वचनामध्ये आपण वाचतो, जेव्हा त्याने परमेश्वराला असा वर मागितला तेव्हा परमेश्वराने त्याला तेवढंच दिलं नाही, परंतु त्याबरोबर धन, वैभव ह्या सर्व आणि दीर्घायुष्य देखील त्याला दिलेलं आहे. And we read that the Lord was pleased in this. In the following verses from 13, we read that God gave him a wise understanding heart. God gave him riches and honor and a long age. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती आपके असो. जीवन में भी प्रभु के बारे में जब हम देखने समय बुराई और भलाई को परखने का, समझने का आत्मा अपनाना बहुत जरूरी है। आपल्या जीवनामध्ये देखील आपण पाहिलं असता वाईटाचा बऱ्याचा पारखण्याचा आत्मा आपण प्राप्त करणं फार गरजेचं आहे. In our life also, when we see, it is very important for us to discern good and evil. हर एक बुराई को भी भलाई को एक ही समान अब नहीं लेना चाहिए। प्रत्येक वाईट हे आपण चांगुलपणासारखंच स्वीकारायचं नाही. Every good and every evil you should not take in the same way. कारण यदि ऐसा लेने से प्रभु आपका आदर योग्य होकर बदल नहीं सकते हैं। कारण जर असं असेल तर परमेश्वर तुम्हाला आदर योग्य होऊन बदलू शकत नाही. If you do that, that God cannot make you honorable. इब्रानी पुस्तक 1 अध्याय का 9वां वचन में जब हम पढ़ने समय धर्म को प्रेम अधर्म को बैर किया, इसलिए परमेश्वर तुम्हें साथियों से बढ़कर अर्श रूपी तेल से अभिषेक किया, वैसे जब हम पढ़ते हैं। आणि लोकात पत्र 1 अध्याय 9 वचनामध्ये वाचतो की धार्मिकतेचं तेल प्रेम करून त्याने अधार्मिकतेवरती त्याचा द्वेष केलेला आहे, म्हणून परमेश्वर तुला धार्मिकतेच्या तेलाने अभिषेक करत आहे. Hebrews chapter 1 and verse 9 we read, Thou hast loved righteousness and hated iniquity, therefore God had anointed thee with the oil of gladness above thy fellows. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती इसलिए असो. भलाई को हम प्रेम करना चाहिए, अधर्म को बातों को भैर करने वाला अनुभव हम समझना बहुत जरूरी है। म्हणून चांगुलपणावरती प्रीती करून अधार्मिकतेवरती द्वेष करण्याचा अनुभव आपण प्राप्त करणं गरजेचं आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. That's why it is very important to attain this character of loving righteousness and hating the iniquity. जो वैसे करते हैं वैसा व्यक्ति को प्रभु सिर होकर नहीं तो आदर योग्य होकर बदल देते हैं। जे असं करतात परमेश्वर त्यांना मस्तक होऊन किंवा आदर योग्य होऊन बदलतो. They who do like this, God will make them the head, or in other way, God will make them honorable. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. हर एक में भी देखने समय वो आज्ञाओं को पालन किया वैसे हम जानते हैं। आणि या प्रत्येक व्यक्तींमध्ये आपण पाहिलं असता आपण पाहू शकतो की त्यांनी आज्ञांचं पालन केलेलं आहे. In all these people we see that they all obeyed the commandment of the Lord. वैसे ही और एक अनुभव के बारे में हम देखने समय मुर्दिका के बारे में भी हम पढ़ते हैं। त्याच रीतीने अजून एक अनुभव आपण पाहतो, मर्दखाई विषय पाहतो. About that we see another experience in the life of Mordecai. उनका जीवन में हम देखने समय वो पूज के अनुभव में दिखाई दिया था। त्याच्या जीवनामध्ये आपण पाहिलं असता तो त्या शेपटीच्या अनुभवामध्ये होता. In his life when we see he had an experience of tail. सहारा दुख से भरा हुआ एक अनुभव दिखाई दिया था। सर्व दुःखाने भरलेला एक अनुभव दिसत होता. He had an experience where he was filled with all the grief. आमान ने उसे किस रीति से भी उनको भी उनका यहूदियों को नाश करने के लिए षड्यंत्र उपयोग किया वैसे हम जानते हैं. आपण पाहतो हामानाने कशा रीतीने यहूद्यांचा पूर्ण नाश करावा, समूळ नाश करावा असं षड्यंत्र रचिलं होतं. And Haman devised many plans to destroy him and all the Jews. उस समय उनका बीच में वो आदर योग्य होकर बदलने के लिए उसने क्या किया था? म्हणून त्यावेळेमध्ये त्यांच्यामध्ये त्याने आदर योग्य होऊन बदलण्यासाठी त्याने काय केलं होतं? What did he do to become honorable among them? पवित्र शास्त्र कहते हैं उपवास लेके प्रार्थना किया वैसे लिखा गया है. पवित्र शास्त्रामध्ये असं लिहिलेलं आहे की त्यांनी उपवास घेऊन प्रार्थना केलेली आहे. Word of God says that he fasted and prayed. उपवास और प्रार्थना के द्वारा आप किस परिस्थिति में भी हो उसमें आदर योग्य होकर बदलने के लिए प्रभु सहायता करेगा. तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये असाल, उपवास घेऊन प्रार्थना केली असता परमेश्वर तुम्हाला आदर योग्य होऊन बदलण्यासाठी मदत करतो. In whichever situation you are in, if you fast and pray, then you will become honorable. एस्तेर का पुस्तक 8वां अध्याय का जो 15वां वचन में हम उसको पढ़ सकते हैं. मुर्दिकाई कितना आदर योग्य होकर बदल दिया वैसे हम जानते हैं. एस्तेरचं पुस्तक 8वां अध्याय 15व्या वचनामध्ये आपण वाचतो की मर्दखाईला कसं परमेश्वराने आदरयुक्त केलेलं आहे. The book of Esther chapter 8 and verse 15, how we read how God made Mordecai honorable. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती असो. उपवास और प्रार्थना के द्वारा, उपवास आणि प्रार्थनेद्वारे, by the fasting and prayer. इसलिए प्रभु यही चाहते हैं आप पूज का अनुभव में नहीं सिर का अनुभव में आना चाहिए. म्हणून प्रभूची हीच इच्छा आहे की तुम्ही त्या शेपटीच्या अनुभवामध्ये नाही परंतु मस्तकाच्या अनुभवामध्ये यावं. This is the will of God, that you may not become a tail but you should have the experience of head. आप श्रापित होके नहीं आशीष होके बदलने के लिए प्रभु चाहते हैं. प्रभूची इच्छा आहे की तुम्ही शापित होऊन नाही परंतु आशीर्वादित होऊन बदलावं. God does not want you to be cursed, he wants you to be a blessed person. और उसी रीति से आप
जब झूठा और झूठे बातों में मन लगाने वाला नहीं, हर एक प्रभु का आदर योग्य बदलने के लिए चाहते हैं। त्याच रीतीने खोटं आणि खोट्या गोष्टींमध्ये मन न लावता परमेश्वराकरता होऊन आदरयुक्त होऊन बदलावा असं प्रभूची इच्छा आहे. In the same way, God wants to make you honorable by not putting your mind in the lies. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. इस रीति से बहुत सारे उदाहरण हम देख सकते हैं। In the same, याच रीतीने पुष्कळशी उदाहरणं आपण पाहू शकतो. in the same way, we can see many examples. वैसे डैनियल के बारे में भी देखने समय डैनियल को भी प्रभु आदर योग्य के बदल दिया था। याच रीतीने आपण दानियेला विषय पाहिला असता प्रभूने त्याला आदरयुक्त होऊन बदललेला आहे. When we see about Daniel also, we read that God made him honorable. वो किस रीति से वो आदर योग्य को बदल दिया था? त्याला कशा रीतीने आदरयुक्त होऊन बदललं? How did he become honorable? उनको भी देखने समय परमेश्वर की आत्मा उनके साथ था, वैसे वचन कहते हैं। वचन सांगतं की त्याविषयी जरी पाहिलं तरी देखील त्याच्याबरोबर देवाचा आत्मा होता. About him also the word of God says that the Spirit of God was with him. डैनियल के अंदर परमेश्वर की आत्मा रहने के कारण से वो वेदों को उसने प्रकट करके दिया, वैसे वचन कहते हैं। वचन आपल्याला सांगतं की दानियेलामध्ये देवाचा आत्मा असल्या कारणाने त्याने ते गुपित प्रगट करून दिलेलं आहे. Because the Spirit of God was in him, that's why he could reveal all the secrets. जो राजा ने, जो नबूकदनेस्सर राजा ने जो स्वप्न देखा, उस स्वप्न भी और उसका अर्थ भी बताने का सामर्थ उसने हासिल किया। नबूकदनेस्सर राजाने जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न आणि त्याचा अर्थ देखील सांगण्याकरता सामर्थ्य त्याने प्राप्त केलं. He received the strength to say about the dream and also the meaning of the dream which Nebuchadnezzar dreamt. ये इधर हम देखते आदरयोग्य के बदलने के लिए डैनियल ने क्या किया था। इथे आपण पाहतो की आदरयुक्त होऊन बदलण्याकरिता दानियेलाने काय केलेलं आहे. Here what do we see that Daniel did to become honorable? इधर जो राज्यों को भोजन से उसने अशुद्ध नहीं किया, वैसे लिखा गया। आणि लिहिलेलं आहे की राजा जो जेवित असते त्या भोजनाद्वारे त्याने आपल्याला बिटाळत आणला नाही. We see that he did not defile himself from the king's meat. पढ़िए 8वें वचन में हम पढ़ने समय हम पढ़ सकते हैं। 8व्या वचनामध्ये वाचतो. Daniel chapter 1 and verse 8 when we read, But Daniel purposed in his heart that he would not defile himself with the portion of the king's meat, nor with the wine which he drank. Therefore he requested of the prince of the eunuchs that he might not defile himself. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. अपने आप को अशुद्ध करने के लिए वो ना चाहा, आणि त्याने स्वतःला बिटाळ होऊ दिला नाही. he did not want to defile himself. इसलिए प्रभु की आत्मा उनके साथ था। म्हणूनच देवाचा आत्मा त्याच्या सोबत होता. That is the reason why the Spirit of God was with him. उस वेदों को प्रकट करने वाला परमेश्वर जो नबूकदनेस्सर का स्वप्न और उसका अर्थ भी बताने का सामर्थ्य दिया। आणि त्याला रहस्य उलगडण्याचं सामर्थ्य, नबूकदनेस्सराचं स्वप्न आणि त्याचा अर्थ सांगण्याचं सामर्थ्य त्याला दिलेलं आहे. God who reveals all the secrets, he gave him power to tell the dream of Nebuchadnezzar and also its meaning. इसलिए दूसरा दानियल का पुस्तक दूसरा अध्याय का 48 वचन में हम पढ़ने समय दानियल को प्रभु ने आदर किया, वैसे लिखा, राजा ने आदर किया, वैसे लिखा गया है। म्हणून दानियेलाच्या पुस्तकाचा दुसरा अध्याय त्याच्या 48व्या वचनामध्ये आपण वाचलेला असता राजाने दानियेलाचा आदर केलेला आपण पाहतो. That's why in Daniel chapter 2 and verse 48 we read that the king honored Daniel. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. बाबेल में जाने समय वो पूंछ के समान गया था। आणि तो बाबेलमध्ये जात असताना शेपटी सारखा गेला होता. When he went to Babylon, he went like a tail. उसको श्रापित होकर अनुभव में दिखाई दिया था। तो शापित असलेल्या अनुभवामध्ये दिसला होता. He was seen in a cursed experience. लेकिन उधर जाके उधर भी प्रभु का व्यवस्थाओं को नियमों को पालन करने के द्वारा, परंतु तिथे गेलं जाऊन त्याने परमेश्वराचा आज्ञापालन त्याचे नियम पाळल्या कारणाने, But in this place, because he followed the laws and the commandments of the Lord, प्रभु ने उसे आदर योग्य होकर ठहराया गया है। परमेश्वराने त्याला आदर योग्य होऊन बदललेला आहे. God made him honorable in that place. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. हम हर एक व्यक्ति भी आदर योग्य होकर बदलना बहुत के लिए प्रभु चाहते हैं। आपण प्रत्येकाने आदर योग्य होऊन बदलावा असं प्रभूची इच्छा आहे. God desires that we all should become honorable. इसलिए पूंछने सिर का अनुभव में आने के लिए प्रभु चाहते हैं। म्हणूनच आपण शेपटीच्या नाही परंतु मस्तकाच्या अनुभवामध्ये यावं अशी प्रभूची इच्छा आहे. That's why God wants us to have the experience of head and not the tail. इसलिए आदर योग्य के बदलना चाहिए तो हमारे जीवन में भी कई बातें दिखाई देना बहुत जरूरी है। म्हणूनच आदर योग्य होऊन दिसण्याकरिता आपल्या जीवनामध्ये काही प्रकारच्या गोष्टी दिसून येणं गरजेचं आहे. There are many things that should be seen in our life so that we may become honorable. पहला जब हम देखने समय नम्रता बहुत जरूरी है। प्रथम आपण पाहिला असता नम्रता फार गरजेची आहे. First we see that humility is very much needed. आदर का पहले
नम्रता होते हैं। आणि आदर प्राप्त होण्याआधी नम्रता आहे. Humility comes before the honor. जब नीति वचन 15वां अध्याय का 33वां वचन में हम पढ़ते हैं, नीतिसूत्राचा 15वा अध्याय त्याच्या 33व्या वचनामध्ये आपण वाचतो. Proverbs chapter 15 and verse 33 when we read, A man had joy by the answer of his mouth, and a word spoken in due season, how good is it? यहोवा के भय मानने से शिक्षा प्राप्त होती है और महिमा से पहले नम्रता आती है. महिमा से पहले नम्रता आते हैं, ऐसे लिखा गया है। असं लिहिलेलं आहे की आधी नम्रता मग मान्यता. it is written, before honor is humility. इसलिए आप सिर होके बदलना चाहिए तो, नहीं तो आदर योग्य होके बदलना चाहिए तो आपके अंदर पहले नम्रता दिखाई देना बहुत जरूरी है। म्हणूनच तुम्ही मस्तक होऊन दिसण्याकरिता किंवा आदर योग्य होऊन दिसण्याकरिता तो असायला पाहिजे तर तुमच्यामध्ये सर्वात प्रथम नम्रता असणं गरजेचं आहे. That's why if you have to become head, if you have to become honorable, first the humility should be seen in you. इसलिए यदि हमारा जीवन में नम्रता रहने से प्रभु हमें सिर होके बदलने के लिए मदद करेगा। आपल्या जीवनामध्ये नम्रता असल्यास परमेश्वर आपल्याला मस्तक होऊन बदलण्यासाठी सहाय्य करेल. If we have humility in our life, then God will help us to become the head. वैसे नीति वचन में कई बातों के बारे में लिखा गया है। त्याच रीतीने नीतिसूत्रामध्ये कित्येक गोष्टी लिहिलेल्या आहेत. Many similar things are written in the Proverbs. वैसे ही 13वां अध्याय का नीति वचन 13वां अध्याय का 18वां वचन में हम पढ़ने समय त्याच रीतीने 13वा अध्याय त्याच्या 18व्या वचनामध्ये नीतिसूत्रेमध्ये वाचला असता. Proverbs chapter 13 and verse 18 when we read, Poverty and shame shall be to him that refuseth instruction, but he that regardeth reproof shall be honored. जो शिक्षा को सुनी अनसुनी करता है वे निर्धन होता है और अपमान पाता है, परंतु जो डांट को मानता उसकी महिमा होती है. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. इधर हम आदर योग्य नहीं तो सिर होके बदलने के लिए क्या करना चाहिए? या ठिकाणी आपण आदर योग्य किंवा मस्तक होऊन बदलण्याकरिता काय केलं पाहिजे? here we see what should we do to become honorable. शिक्षा को सुनी और अनसुनी नहीं करना चाहिए। आणि वाग्दंड ऐकून आपण ते न ऐकल्यासारखी करायचं नाही. We should regard reproof and we should not refuse it. उसी रीति से डांट को हम ये लेना चाहिए। आणि त्यात रीतीने आपल्याला जेव्हा रागावलं जातं ते आपण घेतलं पाहिजे. In the same way, we should take reproof in a good way. कोई भी हमें डांटने से, यदि कोई हमें शिक्षा देने से उसको मानकर उसके अनुसार चलने के लिए कोशिश करना चाहिए। कोणी आपल्याला रागावला असता किंवा दंड दिला असता त्यानुसार ते मान्य करून त्यानुसार चालण्याकरिता यत्न केला पाहिजे. If anyone scolds us or punishes us, then we should try to listen, obey and walk according to it. उसके लिए हमारा सिर अलग नहीं होना चाहिए। त्याकरिता आपलं मस्तक किंवा आपलं डोकं दुसरीकडे जाऊ नये. For that our head should not go in the other way. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. यदि डांट को वो मानते हैं उनको महिमा होती है, वैसे लिखा गया है। लिहिलेलं आहे की जे वाग्दंड स्वीकारतात त्यांना गौरव प्राप्त होते. It is written, he that regardeth reproof shall be honored. ऐसे तो हम सिर होके बदल सकते हैं। असं असेल तरच मग आपण मस्तक होऊन बदलू शकतो. If it is so, then we can become the head. आदर योग्य अनुभव है। सिर बोलने समय आदर योग्य अनुभव है। मस्तक म्हणजे आदर योग्य अनुभव आहे. The head speaks about the honorable प्रभु experience. हमें हर एक व्यक्ति को पूंछ का अनुभव में नहीं, आदर योग्य अनुभव में आने के लिए प्रभु चाहते हैं। आणि आपण प्रत्येकानं आपण मस्तकाच्या अनुभवामध्ये यावं अशी प्रभूची आपल्याविषयी इच्छा आहे. God wants that we should not abide in the experience of tail, but we all should have the experience of being honorable. उसी रीति से परमेश्वर को हम आदर करना बहुत जरूरी है। याच रीतीने आपण देखील परमेश्वराचा आदर करणं फार गरजेचं आहे. In the same way, it is very important for us to honor our God. यदि आप आदर योग्य को बदलना चाहिए तो प्रभु को आप आदर करना बहुत जरूरी है। तुम्ही जर आदर योग्य होऊन बदलायचं असेल तर तुम्ही प्रभूला आदर देणं गरजेचं आहे. If you want to become honorable, then it is important for you to honor God. पहला समूएल 2 अध्याय का 30 वचन में हम पढ़ने समय पहिले शमूएलचा 2 अध्याय त्याच्या 3 वचनामध्ये वाचलं तर 1 Samuel chapter 2 and verse 30 when we read, प्रभु को जो आदर करते हैं प्रभु उन्हें आदर करते हैं। जो प्रभूचा आदर करीतो प्रभू त्याचा आदर करीतो. they who honor God, God will honor them. इसलिए हम सिर हो के बदलना चाहिए तो प्रभु को आदर करने वाला अनुभव में आना चाहिए। म्हणून जर आपल्याला मस्तक होऊन बदलायचं असेल तर परमेश्वराचा आदर करण्याच्या अनुभवामध्ये येणं गरजेचं आहे. If we have to have the experience of head, then we should honor God. जो आदर करने वाला अनुभव बोलने समय पहला स्थान प्रभु को देने का दर्शाते हैं। आदर करण्याचा अनुभव म्हणजे प्रथम स्थान प्रभूला देण्याचा अनुभव आहे. Honoring God means giving first place to God. पहला हर एक बातों में पहला स्थान प्रभु को देना चाहिए। पहिल्या सर्व गोष्टींमध्ये प्रथम स्थान प्रभूला द्यायला पाहिजे. In everything we should give first place and first preference to God. इसलिए प्रभु कहते हैं यदि
पहले उसका राज्य उसका धर्म को खोजो और सब कुछ मैं दे दूंगा. म्हणूनच प्रभू म्हणत आहे की प्रथम त्याचं राज्य आणि त्याचा नीतिमत्वाचा शोध घ्या, त्यानंतर सर्व काही तुम्हाला दिले जाईल. That's why God says, seek ye first the kingdom of God and his righteousness, and all these things shall be added unto you. यदि जब आप प्रभु को आप आदर करने के लिए सीखिए, प्रभु आपको आदर करेगा. तुम्ही प्रभूचा आदर करण्यासाठी शिका, प्रभू तुमचा आदर करेल. You learn to honor God and God will honor you. और भी एक अनुभव के बारे में देखने समय, अजून एक अनुभवाविषयी पाहिलं तर When we see about another experience, जब हम आदर योग्य होके बदलना और एक अनुभव है, प्रभु का सेवा करना एक आदर योग्य अनुभव है. आदर योग्य होऊन बदलायचा अनुभव म्हणजे प्रभूची सेवा करण्याचा अनुभव आहे. and honoring नहीं, honoring God, there is another experience of ministering unto God. जो प्रभु का सेवा करेगा प्रभु ने आदर करेगा. जे प्रभूची सेवा करतील, प्रभू त्यांचा आदर करेल. They who will do the ministry of God, God will honor them. योहन्नान का सुसमाचार 12वां अध्याय का 26वां वचन में हम पढ़ते हैं. योहान कृष्ण वर्तमान याचा 12वा अध्याय त्याच्या 26व्या वचनामध्ये वाचतो. Gospel according to John chapter 12 and verse 26, when we read, If any man serve me, let him follow me, and where I am, there shall also my servant be. If any man serve me, him will my Father honor. जर कोणी माझी सेवा करतील तर त्याने मला अनुसरावे, म्हणजे जिथे मी आहे तिथे माझा सेवकही असेल. जर कोणी माझी सेवा करतो तर पिता त्याची मान्य करेल. यदि कोई मेरी सेवा करे तो मेरे पीछे हो ले, और जहाँ मैं हूँ वहाँ मेरा सेवक भी होगा. यदि कोई मेरी सेवा करे तो पिता उसका आदर करेगा. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती असो. आप सिर होके बदलना चाहिए तो तुम्ही जर मस्तक होऊन बदलायचं असेल तर, सेवा if you have to become the head, यदि प्रभु का सेवा करने से प्रभु आदर योग्य होके बदल देगा. जर तुम्ही प्रभूची सेवा कराल तर परमेश्वर तुम्हाला आदर योग्य होऊन बदलेल. if you serve God, God will make you honorable. यदि आपको बुलावट है तो, जर तुम्हाला पाचारण असेल तर, If you have the calling, यदि आपका आग्रह है तो, जर तुम्हाला आग्रह असेल तर, if you have the desire, प्रभु का सेवा करना बहुत जरूरी है. मग प्रभूची सेवा करणं फार गरजेचं आहे. then it is very important to do the ministry of God. कई लोग सोचते हैं सेवा करने के लिए बुलावट चाहिए. कित्येक लोक असा विचार करतात की सेवा करण्यासाठी पाचारण पाहिजे. Many people think that we need calling to do the ministry of God. ऐसे ही तो सियोन में जाने के लिए बुलावट चाहिए. असं असेल तर सियोनेमध्ये जाण्याकरता पाचारण पाहिजे. That means we need a calling to go into Zion. जेरूसलेम में जाने के लिए बुलावट नहीं चाहिए सोचते हैं. आणि मग यरुशलेममध्ये जाण्याकरता पाचारण नाही पाहिजे असा विचार करतात. Then they think that they don't need any calling to go into New Jerusalem. प्रभु का लोगों जेरूसलेम में जाना चाहिए तो भी बुलावट चाहिए. प्रभूच्या लोकांनो यरुशलेममध्ये जायचं असेल तरी देखील आपल्याला पाचारण गरजेचं आहे. Dear people of God, we need calling to even go to New Jerusalem. मैं जवानों से ये बातें कहता हूँ. मी तरुणांना या गोष्टी सांगत आहे. Especially I tell this to all the youths. कारण जो यदि शादी करना चाहिए तो भी प्रभु का एक आज्ञा को पालन करना चाहिए. ज्यांना लग्न करायचं असेल किंवा विवाह करायचा असेल त्यांनी प्रभूच्या आज्ञेचं पालन करणं गरजेचं आहे. If you have to get married, in that also you should obey the commandment of the Lord. प्रभु से पूछना चाहिए, प्रभु करना चाहिए, न्याय करना चाहिए. प्रभूला आपण विचारलं पाहिजे की प्रभू मी हे करू किंवा नाही करू. You should ask the counsel for God, asking him, God, Lord, whether should I do it or not. कारण Reason. जैसे मैं हमेशा ही उदाहरण देता हूँ, जो समुद्र में रहने वाला मछली को पकड़कर बाहर डालने से वो तड़पेगा. आणि जसं मी नेहमी उदाहरण सांगतो की समुद्रामध्ये असलेला मासा काढून बाहेर टाकला असता तो तडपतो. And I always say that if you take the fish out of the ocean, it will start getting in distress. उसी रीति से जो भूमि में रहने के लिए, इसका मतलब है जो भूमि में रहने वाले जानवरों को पकड़कर यदि जब हम पानी में डालने से वो भी तड़पेगा. त्याच रीतीने जमिनीवर असलेले जे जनावर आहेत त्यांना उचलून आपण पाण्यामध्ये टाकलं तर ते देखील तडपू लागतात. In the same way, the animals that should be on the ground, if we make them to go in the water, then it will also go in distress. उसी रीति से त्याच रीतीने In the same यदि way, आप शादी करना चाहिए तो भी प्रभु का आज्ञा पालकर यदि शादी करने से वो शादी का जीवन, पारिवारिक जीवन आशीषमय होकर रहेगा. नहीं तो जैसा पानी से निकालकर बाहर डालने समय जिस प्रकार से मछली तड़पेगा वैसे जिंदगी पूरा तड़पते रहना पड़ेगा. जर तुम्हाला विवाह करायचा असेल तर परमेश्वराच्या सल्ल्यानुसार तुम्ही ते केलं असता ते आशीर्वादित होईल. नाहीतर मग त्या समुद्रामधून तो मासा काढून बाहेर टाकतात आणि तो तडपतो. त्याच रीतीने तुमचं कौटुंबिक जीवन होईल. if you have to get married, that get counsel from the Lord and then get married. Otherwise, you will suffer like the fish that is taken out of the water and put into ground. यदि प्रभु आपको यदि
बुलावट देने से, आणि जर परमेश्वराने तुम्हाला पाचारण दिलं तर, if God gives you a calling, यदि आप पानी में रहने के लिए आपको बुलाया तो, आणि जर पाण्यामध्ये राहण्यासाठी प्रभु तुम्हाला बोलावत असेल तर, if God has given you a calling to live in the water, कितना गहरी पानी रहने से भी आपको कुछ भी असर नहीं पड़ते हैं। तर मग किती खोल पाणी असलं तरी तुमच्यावर तुम्हाला काही फरक पडणार नाही. even though the water may be very deep, it will not have any reverse effect on you. कितना गहरी रहने से भी, कितना छोटा मछली है तो भी उसको कुछ भी असर नहीं पड़ते आणि हैं। किती खोल पाणी असलं आणि किती लहान मासा असला तरी देखील त्याच्यावर काही परिणाम होत नाही. The water might be deep, the fish might be very small, but it will not have any adverse effect on the fish. इसलिए प्रभु का लोगों, आप परमेश्वर से आज्ञाओं को पाकर ये इसमें दोनों में किस मार्ग में जाना चाहिए, आप निर्णय लेना बहुत जरूरी है। म्हणून परमेश्वराच्या लोकांनो, या दोन्ही गोष्टींचा आज्ञापालन करून प्रभूकडून सल्ला प्राप्त करून या दोन्ही मार्गांपैकी कुठल्या मार्गाने मी गेलं पाहिजे हे आपण परमेश्वराला विचारलं पाहिजे. That's why, dear people of God, it is very important to get the counsel of God to understand in from both of this which way you should choose. सियोन के लिए गिनती है, सियोनेसाठी एक गणना आहे. There is a count for Zion. सियोन में खड़ा रहने वालों के बारे में जब हम प्रकाशित पुस्तक 14 अध्याय में 1,44,000 वैसे गिनती लिखा गया है। प्रकटीकरणाचे पुस्तक 14व्या अध्यायामध्ये सियोनेमध्ये उभे राहणारे 1,44,000 लोक आहेत असं लिहिलेलं आहे. In the book of Revelation, chapter 14, it is written about the people who are standing in Zion, and their count is 1,44,000. उसी रीति से जब जेरूसलेम के लिए भी एक गिनती है, त्याच रीतीने यरुशलेमेविषयी देखील एक गणना किंवा संख्या आहे. In the same way, there is also a count or measure for New Jerusalem. जेरूसलेम में जाने वाले लोग आंख बंद करके जा सकते वैसे नहीं है, यरूशलेम उसके लिए भी गिनती है। यरुशलेमेमध्ये जाणारे लोक डोळे बंद करून तिथे जाऊ शकतात असं नाही, परंतु त्याची देखील एक संख्या आहे. And you cannot just go into Jerusalem by closing your eye. For that also there is a count mentioned. इसलिए अन्य जातियों का जो गिनती पूरा होने तक यहूदियों का आंग अंधापन में रहेगा वैसे लिखा गया है। म्हणूनच लिहिलेलं आहे की अन्य जातींची संख्या पूर्ण होईपर्यंत यहुद्यांचे नेत्र आंधळे राहतील लिहिलेलं आहे. That's why it's written, the eyes of Jews will be blinded till the time the count of Gentiles be finished. इसका मतलब पूर्ण रीति से अन्य जातियों का गिनती पूरा होने तक, वैसे बोलना जेरूसलेम का गिनती पूरा होने तक वो लोग अंधापन में रहेगा। त्याचा अर्थ असा की ते अन्य जातीचे लोक म्हणजे यरुशलेमेची संख्या पूर्ण होईपर्यंत या लोकांचे डोळे आंधळे राहतील. Till the time the count of Gentiles or the count of Jerusalem is fulfilled, till then the Jews will be blinded. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती इसलिए असो. ये दो मार्ग में भी, दो जेरूसलेम के लिए भी गिनती है, सियोन के लिए भी गिनती म्हणून है। या दोन्ही मार्गांपैकी यरुशलेमेसाठी देखील संख्या आहे आणि सियोनेची देखील एक गणना आहे. In both of these ways, there is a count mentioned for Zion, there is a count mentioned for New Jerusalem. यदि आप आज्ञाओं को पालन करके जीवन बिताए तो प्रभु आपको पूंछ नहीं सिर ठहराएगा। जर तुम्ही आज्ञा पालन करून जीवन जगाल तर परमेश्वर तुम्हाला शेपूट नव्हे तर मस्तक खून ठरवेल. If you live your life obeying the commandments of the Lord will make you head and not the tail. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. तीसरा एक अनुभव में जब मैं जाने के लिए चाहता हूँ, तिसऱ्या एका अनुभवामध्ये मला जायचं आहे. I want to go in the third experience. पहला अनुभव पूंछ और सिर बोलने समय, आणि पहिला अनुभव ते शेपूट आणि मस्तक म्हटलं तर, In the first experience, head and tail speaks about. जब श्राप को दर्शाते हैं, सिर बोलने समय आशीष को दर्शाते हैं। शेपूट म्हणजे शाप आणि मस्तक म्हणजे आशीर्वादाला दर्शवित आहे. Tail speaks about the curse, the head speaks about the blessings. वैसे ही दूसरा अनुभव में हम पढ़ने समय, त्याच रीतीने दुसरा अनुभव आपण वाचला. In the second experience, when we see, जब वो झूठा बातें सिखाने वालों को दर्शाता था, ते खोट्या गोष्टी शिकवणाऱ्यांना दर्शवित होतं. tail speaks about the lies and those who teach lies. लेकिन सिर जो आदरियों पुण्य और आदर योग्यों को दर्शाता है। परंतु जे मस्तक जे आहे ते आदरणीय आणि जे वडील आहेत त्यांना दाखवत आहे. And the head speaks about ancient and honorable people. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. और तीसरा अनुभव में देखने समय, ये सिर बोलने समय, आणि तिसरा अनुभव आपण पाहिला आहे मस्तक म्हणजे In the third experience, this head speaks about. एक परमेश्वर को दर्शाते हैं, एक परमेश्वराला दाखवत आहे. One, it shows our God. दूसरा जब हम यीशु मसीह को भी दर्शाते आणि हैं, दुसरी गोष्ट हे येशू ख्रिस्ताला देखील दाखवत आहे. Secondly, it also shows about Jesus Christ. और कलीसिया के सिर यीशु मसीह है वे हम जानते हैं। आपल्या सर्वांना ठाऊक आहे की मंडळीचं मस्तक येशू ख्रिस्त आहे. We all know that Jesus is the head of the church. प्रभु हमें पूंछ का अनुभव में नहीं, सिर का अनुभव में आने के लिए चाहते हैं। आणि प्रभूची इच्छा आहे की आपण त्या शेपटीच्या अनुभवामध्ये नव्हे तर मस्तकाच्या अनुभवामध्ये यावे. God wants us to go have the experience of head and not the tail. इधर जब हम देखने समय,
सिर यीशु मसीह को दर्शाते हैं, तो इथं आपण पाहतो की मस्तक जर येशू ख्रिस्त आहे तर Here we see if Jesus is the head, experience of हम head, उस सिर का परिपूर्णता को हासिल करने के लिए प्रभु चाहते हैं। तर मग त्या मस्तकाची परिपूर्णता आपण प्राप्त करावी अशी प्रभूची इच्छा आहे. that God wants us to attain the perfection of that head. हम वो सिर के समान हम परिपूर्ण होने के लिए प्रभु चाहते हैं। त्या मस्तकासारखं आपण परिपूर्ण व्हावं असे प्रभूची इच्छा आहे. God wants that we should have the perfection like the head. पहला कोरिन्थियों का पुस्तक पहिले कोरिन्थीकरास पत्र First दूसरा Corinthians, कोरिन्थियों का पुस्तक 11वां अध्याय का 3रा वचन में हम पढ़ने समय दुसरे कोरिन्थीकरास पत्र 11वा अध्याय 3ऱ्या वचनात वाचलं तर 2 Corinthians chapter 11 and verse 3 when we read, But I fear lest by any means, as the serpent beguiled Eve through subtlety, so your minds should be corrupted from the simplicity that is in Christ. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. इधर हम देखते हैं कि तुम्हारे मन और सीधाई और पवित्रता में मसीह के साथ होना चाहिए ताकि भ्रष्ट ना किया जाए। आणि या ठिकाणी आपण पाहतो की आपण भ्रष्ट होऊ नये म्हणून आपले मने आपण ख्रिस्ताविषयी सरळपणाने असली पाहिजे. it is written here that your mind should be in the simplicity that is in the Christ, that it should not be corrupted. मसीह यीशु में जब हम सिद्धता की और वो के देकर बढ़ना चाहिए, तो आणि ख्रिस्त येशूमध्ये जर आपल्याला पूर्णतेपर्यंत होऊन वाढायचं असेल तर If we have to grow in the perfection of Christ, हम पहले हम सीधाई और पवित्रता को बनी रखना बहुत जरूरी है। सर्वात प्रथम आपण सरळता आणि पवित्रता टिकवून ठेवणं फार गरजेचं आहे. it is important for us to possess simplicity and holiness. प्रभु के साथ हम संपर्क को रखना बहुत जरूरी है। प्रभू बरोबर आपला संपर्क टिकवून ठेवणं गरजेचं आहे. It is very important for us to have a connection with our God. इसलिए वो प्रभु का उस सिर के मान सिद्धता को हासिल करने के लिए प्रभु कलीसिया में कई प्रकार उपदेशकों को दिया, वैसे हम जानते आणि हैं। आपल्याला ठाऊक आहे की परमेश्वराची ती पवित्रता किंवा ती पूर्णता प्राप्त करण्याकरिता प्रभूने मंडळीमध्ये काही प्रकारचे उपदेश दिलेले आहेत. To attain the perfection of Christ, God has given many doctrines to the church. सेवकों को, मिनिस्टर्स को, जो सेवकों को दिया वैसे हम जानते आणि हैं। आपल्याला माहित आहे की सेवकांना दिलेलं आहे. God has पढ़िए। given many ministers for that cause. एफेसियों का पुस्तक 4वां अध्याय का जब 11वें वचन में हम पढ़ने समय 4 उपदेशकों को दिया, 5 उपदेशकों को दिया गया है, उसके द्वारा पवित्र लोग सिद्ध हो जाए। आणि इफिसकरास पत्र 4व्या अध्यायामध्ये आपण वाचतो की पवित्र लोक शिक्षक यासाठी दिलेलं आहे की त्यांच्याद्वारे आपण पवित्र व्हावं. And for Ephesians chapter 4 and verse 11 we read, God has given 5 officers, but by that we may attain the perfection in Christ. इसलिए प्रभु का सिद्धता को हासिल करने के लिए, म्हणून प्रभूची पूर्णता प्राप्त करण्याकरिता To attain the perfection of our Lord, प्रभु कलीसिया में प्रेरितों को, भविष्यद्वक्ताओं को, सुसमाचार को, रखवालों को, उपदेशकों को प्रभु दिया था। प्रभूने मंडळीमध्ये प्रेषित, संदेष्टे, सुवार्तिक आणि पाळक व शिक्षक असे नेमून दिलेले होते. Lord has given apostles, prophets, evangelists, pastors and teachers. और जो 12 और 13वें वचन में पढ़ने समय 12व्या आणि 13व्या वचनामध्ये वाचलं तर In the 12th and 13th verse when we read, उसके द्वारा पढ़िए, वाचा. For the perfecting of the saints, for the work of the ministry, for the edifying of the body of Christ, till we all come in the unity of the faith and of the knowledge of the Son of God, unto a perfect man, unto the measure of the stature of the fullness of Christ. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. हम जानते हैं यीशु मसीह सिर है, वैसे हम जानते हैं। आपल्या सर्वांना ठाऊक आहे की जसं येशू ख्रिस्त मस्तक आहे, we all know that Jesus Christ is the head कलीसिया देह है, मंडळी त्याचं शरीर आहे. and church is the body. प्रभु हमें चाहते हैं सिर की समान हम भी पूर्णता को हासिल करें। प्रभूची आपल्याविषयी इच्छा आहे की मस्तकाप्रमाणे आपण देखील पूर्णता प्राप्त करावी. And God wants us that we should also attain perfection like the head. इसलिए एफेसियों का पुस्तक पहला अध्याय का 22 वचन में कहने समय यीशु मसीह सिर है और उसको सबका ऊपर शिरोमणि ठहराया, उसको प्रभु परिपूर्ण होकर उस कलीसिया को दे दिया। वैसे जब हम एफेसियों पुस्तक पहला अध्याय का 22 और 23 वचन में हम पढ़ते हैं, इफिसकरास पत्र पहिला अध्याय 22 आणि 23 वचनामध्ये आपण वाचतो की त्याने सर्व काही त्याच्या पायाखाली ठेवले आणि त्याने सर्वांवर मस्तक असे व्हावे म्हणून त्यास मंडळीला दिले. हेच त्याचे शरीर जो सर्वांना सर्व काही भरतो, त्याने ती भरलेली आहे. Ephesians chapter 1 verse 22 and 23 we read that he had put all things under his feet and gave him to be the head over all the things in the church, which is his body, the fullness of him that filleth all in all. इसलिए वो परिपूर्णता को हासिल करने बिना हम प्रभु यीशु मसीह का आगमन में उठा ले नहीं सकते हैं। म्हणून ती पूर्णता प्राप्त करेपर्यंत आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या आगमनामध्ये उचलले जाऊ शकत नाही. Without attaining the perfection of Christ, we will not be taken up in the coming of Jesus. यदि आप सिर होके रहने से ही
आप यीशु मसीह का आगमन के लिए तैयार हो सकते हैं। जर तुम्ही मस्तक होऊन राहाल तरच तुम्ही येशू ख्रिस्ताच्या आगमनासाठी तयार होऊ शकता. Only if you have the experience of being the head, you will be taken up in the coming of the Lord. यदि पूंछ का अनुभव में दिखाई देने से यीशु मसीह का आगमन में आप जा नहीं सकते हैं। जर शेपटीच्या अनुभवामध्ये दिसाल तर येशू ख्रिस्ताच्या आगमनामध्ये जाऊ शकणार नाही. If you have the experience of being a tail, then you will not be taken up in the coming of Jesus. इसलिए सिद्धता हो के बदलना बहुत जरूरी है। म्हणूनच पूर्णतेमध्ये होऊन बदलणं फार गरजेचं आहे. That's why it is very important to become perfect. कोरिन्थियों का पुस्तक में लिखा गया है, जो हवा को जिस रीति से सांप ने बहकाया वैसे ही तुम्हारा मन को सिधाई और पवित्रता से मसीह यीशु के साथ होना चाहिए, भ्रष्ट ना किए जाए. आणि कोरिन्थीकरात पत्रामध्ये लिहिलेलं आहे की हवेला जसं सापाने ठकविलं तसं ख्रिस्तामध्ये तुमचं सरळपणा आणि जे पवित्रता आहे, जी पूर्णता आहे ती ठकविले जाऊ नये अशी माझी इच्छा आहे. Like how in 2 Corinthians it's written that how serpent beguiled Eve, in the same way our mind should not be corrupted from the simplicity and holiness in our Christ. यीशु मसीह के आगमन में एक झुंड लोगों को शैतान अपना पूंछ के द्वारा नीचे गिरा देते हैं. येशू ख्रिस्ताच्या आगमनामध्ये सैतान एका कळपाला त्याच्या शेपटीद्वारे खाली पाडत आहे. During the coming of the Lord, 1/3 of people will be put down by the tail of Satan. इसलिए प्रकाशित पुस्तक 12वां अध्याय प्रभु का मंडली को दर्शाते हुए हम जानते हैं. म्हणून प्रकटीकरणाचे पुस्तक 12व्या अध्यायामध्ये प्रभूच्या मंडळीविषयी लिहिलेलं माहित आहे. We all know that in Revelation chapter 12 it's written about the church. उधर एक स्त्री सूर्य को ओढ़े और पांव तले एक चंद के ऊपर खड़ा था. त्या ठिकाणी एक स्त्री सूर्य पांघरलेली आणि तिचे पाय चंद्रावर टेकलेली आपण पाहतो. There we see about a woman who was clothed with sun and moon under her feet. ये प्रभु का कलीसिया को दर्शाते हैं. हे प्रभूच्या मंडळीला दर्शवित आहे. This shows about the church of the Lord. उसके बाद में हम जानते हैं वो नर बच्चा उठा लिया गया, वैसे हम जानते आणि हैं. त्यानंतर आपण पाहू शकतो की ते नर बालक उचललं गेलं. After that we see that a man child was taken up to the throne of God. वो स्त्री गर्भवती होकर चिल्लाने लगा. और दूसरा वचन में हम पढ़ते हैं, दुसऱ्या वचनामध्ये आपण पाहतो की ती स्त्री गर्भवेदनेने आक्रोश करत होती. In the second verse we read that she being with child cried in travailing in birth. जब बच्चा जन्म हुआ, वो नर बच्चा जन्म हुआ. आणि जेव्हा ते बाळ जन्माला आलं ते पुसंतान जन्माला आलं. And when the child was born, it was a man child. वैसे ही बेटा जना और लोहे के दंड लिए हुए. आणि मग ते जन्माला आलेलं आहे आणि एक हातामध्ये लोखंडी गज घेऊन परमेश्वर का सिंहासन पर उठा लिया गया. वैसे हम 5वें वचन में पढ़ते हैं. 5व्या वचनामध्ये आपण वाचतो की तो परमेश्वराच्या सिंहासनाकडे ते उचललं गेलं आहे. In the 5th verse we read the child who was to rule all nations with a rod of iron was caught up unto God and to his throne. वो 5वें वचन में हम पढ़ते हैं. आणि 5व्या वचनामध्ये आपण हे वाचतो. We read that in the 5th verse. प्रकाशित पुस्तक 12वां अध्याय का 5वें वचन में हम पढ़ते हैं. प्रकटीकरणाचे पुस्तकाचा 12वा अध्याय त्याच्या 5व्या वचनामध्ये वाचतो. Revelation chapter 12 and verse 5 we read about लेकिन this. उसका पहले जो 4 वचन में लिखा गया है, जो अजगर जो आकाश मंडल में रहते हैं वो अपना पूंछ के द्वारा जो 1/3 लोगों को जो नीचे अपने पूंछ के द्वारा नीचे गिरा डाला, वैसे वचन कहते हैं. परंतु त्याच्या आधील 4 वचनांमध्ये आपण पाहतो की तो अग्निवर्ण अजगर आहे जो मध्ये आकाशामध्ये राहतो. त्याने त्याच्या शेपटीद्वारे लोकांना 1/3 लोकांना खाली पाडलेला आहे. In the 4th verse we read that dragon who is found in heaven, he with his tail he put down 1/3 of people onto the earth. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती असो. प्रभु का कलीसिया उठा लेने का पहले शैतान एक काम करते हैं. प्रभूची मंडळी उचलली जाण्याआधी सैतान हे काम करत आहे. Before the church is taken up in the coming of the Lord, the Satan will do this work. इधर लिखा 1/3 वैसे लिखा गया है. या ठिकाणी 1/3 असं लिहिलेलं आहे. It is written here about a third part. 1/3 तारों में उसने क्या किया, इसका मतलब है 1/3 को अपने पूंछ के द्वारा नीचे गिरा दिया, वैसे लिखा आणि गया. लिहिलेलं आहे की 1/3 ताऱ्यांना त्याने त्याच्या शेपटीने पाडलेलं आहे. It is written here with his tail he drew 1/3 of the stars of heaven onto the earth. ये जो तारा बोलने से हम जानते हैं वो धर्म का मार्ग में चलने वाले सिखाने वालों को दर्शाते हैं. आणि आपल्याला हे तारे म्हटलं तर माहित आहे जे धार्मिकतेच्या मार्गाने चालतात आणि त्याविषयी शिकवतात. We all know that the star speaks about those who walk in righteousness and teach it. अभी 3 लाख लोग, उदाहरण के लिए बोलता हूं, 3 लाख लोग रहने से उसमें से 1 लाख लोग शैतान के बातों से बहकाए जाते हैं. आता उदाहरणादाखल सांगतो की जर 3 लाख लोक असतील तर त्यातील 1 लाख लोक सैतानाद्वारे बहकविले जातील. For example, if we see if there are 3 lakh people, out of them 1 lakh will be beguiled by Satan. इसलिए संत पौलुस ऐसे कहते हैं, हवा को जिस रीति से शैतान ने बहकाया, म्हणून संत पाऊल म्हणत आहे की हवेला जसं सैतानाने ठकवलं, Likewise, Paul says how Satan beguiled Eve. वैसे तुम्हारे
मन को सिधाई और पवित्रता से जो मसीह के साथ होना चाहिए भ्रष्ट किया ना जाए. आणि मग ख्रिस्ताबरोबर तुमची सरळता आणि पवित्रता जशी असली पाहिजे ती भ्रष्ट होऊ नये. Likewise, your mind should not be corrupted from the simplicity in Christ. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती असो. Praise be to the name of the Lord. इधर जब हम सिर बोलने समय आणि इथं आपण जर मस्तक पाहिलं तर Here when we speak about the head, प्रभु यीशु मसीह के आगमन में उठा लेने जाले झुंड को सिर के साथ तुलना कर सकते हैं. प्रभू येशू ख्रिस्ताच्या आगमनामध्ये उचलला जाणारा जो कळप आहे त्याची तुलना आपण त्या मस्तकाबरोबर करू शकतो. here the head is compared to that group which is taken up in the coming of the Lord. इसलिए हम हर एक व्यक्ति भी पूछ के अनुभव में नहीं यीशु मसीह का आगमन में उठा लेने वाला उस झुंड में दिखाई देना बहुत जरूरी है. म्हणून आपण प्रत्येक व्यक्ती त्या शेपटीच्या अनुभवते नाही परंतु प्रभू येशू ख्रिस्ताच्या आगमनामध्ये उचलल्या जाणाऱ्या त्या कळपामध्ये आढळून यायला पाहिजे. That's why it is very much important. We should not have the experience of tail, but we should have the experience of head or taken up in the coming of the Lord. यदि यीशु मसीह के आगमन में यदि आप उठा लेने से आणि जर येशू ख्रिस्ताच्या आगमनामध्ये तुम्ही उचललं जाल तर If you are caught up in the coming of the Lord, जैसा व्यवस्थावरण 28 अध्याय का पहला वचन में लिखा है जसं अनुवादाचे पुस्तक 28व्या अध्यायाच्या पहिल्या वचनामध्ये लिहिलेलं आहे. like how it's written in Deuteronomy chapter 28 and verse 1. तो वहां तुझे पृथ्वी के सब जातियों से श्रेष्ठ ठहराएगा. आणि त्या ठिकाणी देव परमेश्वर पृथ्वीवरील सर्व राष्ट्रांपेक्षा तुला उच्च करील. It's written, Lord thy God will set thee on high above all the nations of the earth. प्रभु नाम की स्तुति हो. प्रभूच्या नावाला स्तुती यदि असो. प्रभु यीशु मसीह का आगमन में उठा लेने वाला व्यक्ति को परंतु प्रभू येशू ख्रिस्ताच्या आगमनामध्ये उचलल्या जाणाऱ्या व्यक्तीला The person who is taken up in the coming of the नहीं Christ तो प्रभु का मंडली को किंवा प्रभूच्या मंडळीला or the church of the Lord, स्वर्ग राज में सबसे ऊंचे जगह ही मिलेगा. आणि स्वर्गामध्ये सर्वात उच्च स्थान प्राप्त होईल. they will receive the highest place in heaven. उसी रीति से सारा पृथ्वी पर रहने वाला सारा लोग वैसे कहने समय आणि त्याच रीतीने पृथ्वीवरील राहत असलेले सर्व लोक देखील And the same way how it's written about all the people of the earth, जब विवेक युग में रहने वाले लोगों से भी आणि विवेकाच्या कालावधीमध्ये राहणाऱ्या लोकांना more than the people who lived in the area, in the time of consciousness. जैसे जब हम पवित्र शास्त्र में 10 युगों के बारे में पढ़ते हैं जसं पवित्र शास्त्रामध्ये 10 युगांविषयी आपण वाचतो. Like how in the scripture we read about 10 ages. उसमें से जब आदम का युग के बारे में हम देखने से दूसरा युग होके दिखाई देते हैं आणि त्यामध्ये- वो निष्पाप युग कहते हैं. आणि त्यामधील आदामाचं युग जे आहे ते निष्पापतेचं युग असं लिहिलेलं The आहे. time of Adam is called as innocent time. इसका मतलब आदम और हव्वा से भी जब हम श्रेष्ठ होके दिखाई देते हैं आणि त्याचा अर्थ असा की आदाम आणि हवेपेक्षाही जेव्हा आपण श्रेष्ठ होऊन दिसतो That means we will be more higher and exalted than Adam and Eve. उसी रीति से व्यवस्था युग में रहने वाले संतों के बारे में पढ़ते हैं. आणि त्याच रीतीने नियमांच्या कालावधीमध्ये राहणाऱ्या संतांविषयी आपण वाचतो. In the same way, when we read about the saints that lived in the age of the law, व्यवस्था युग में भी वो रहने वाले सारे संतों से भी श्रेष्ठ होके बदलते हैं. नियमांच्या कालावधीमध्ये राहणाऱ्या सर्व संतांपेक्षा श्रेष्ठ होऊन बदलतो. we will become higher and exalted more than all the saints that lived in the age of वैसे law. अनुग्रह के युग में रहने वाला सारा लोगों से भी श्रेष्ठ होके बदलते हैं. कृपेच्या युगामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांपेक्षा श्रेष्ठ होऊन बदलतो. We will become higher than all the people who lived in the period of grace. वैसे ही क्लेश काल महाक्लेश काल में युग में रहने वाले लोगों से भी श्रेष्ठ होके बदलते हैं. त्याच रीतीने संकटाच्या आणि महासंकटाच्या कालावधीमध्ये राहणाऱ्या लोकांपेक्षाही आपण श्रेष्ठ होऊन बदलतो. We will be higher and exalted above all people who will be in the age of tribulation and great tribulation. उसी रीति से 1000 साल में भी जो यीशु का आगमन में उठा लिए लोग ही सिर होके दिखाई देते हैं. त्याच रीतीने 1000 वर्षाच्या राज्यामध्ये जे येशू ख्रिस्ताच्या राज्यामध्ये दिसून येतील ते देखील मस्तकाप्रमाणे असतील. In the millennial reign also only those people will be seen who will be taken up in the coming of the Christ. और वो 1000 साल में भी श्रेष्ठ सिर होके दिखाई देगा. आणि तेच लोक 1000 वर्षाच्या राज्यामध्ये देखील श्रेष्ठ मस्तक होऊन दिसतील. In the millennial reign they will be exalted, they will be seen as a head. उसी रीति से नित्यता में भी सारा जगहों से श्रेष्ठ जगह होके सिर होके दिखाई दे. त्याच रीतीने नित्यतेमध्ये देखील सर्व स्थानांपेक्षा अतिउच्च स्थानामध्ये ते श्रेष्ठ दिसतील. In the same way in the eternity also they will be exalted high above all others. इसलिए वो नित्यता में भी देखने समय वो सिर होके रहेगा. म्हणून नित्यतेमध्ये पाहिलं असता देखील ते मस्तक होऊन दिसतील. In the eternity also they will be the head. जो नया पृथ्वी नया आकाश और उससे भी ऊपर नया जेरूसलेम होके दिखाई देगा. ते नवीन पृथ्वी आणि नवीन आकाश त्याच्याही वर नवीन यरुशलेम होऊन ते दिसतील. New Jerusalem will be higher than new earth and new heaven. इसलिए वचन कहते हैं उस जगह के लिए आपको
लेने के लिए प्रभु यीशु मसीह आ रहा है। म्हणूनच वचन सांगतं की त्या स्थानामध्ये घेऊन जाण्याकरिता येशू ख्रिस्त येत आहे. That's why the word of God says that Lord Jesus is going to appear to take you to that place. उस जगह के लिए आप तैयार होना आणि चाहिए। त्या स्थानाकरिता तुम्ही तयार झालं पाहिजे. You should be prepared to go to that place. आप पूंछ होकर इस पृथ्वी पर रहने के लिए नहीं है। तुम्ही लोक या पृथ्वीवरती शेपूट होऊन राहण्याकरता नाही. You are not called to be a tail on the earth, आप सिर हो के रहना चाहिए। तुम्ही मस्तक होऊन राहायला पाहिजे. but you should live like a head. इसलिए आप प्रभु का व्यवस्थाओं को नियमों को पालन कीजिए। म्हणूनच परमेश्वराच्या आज्ञा त्याच्या नियमांचं तुम्ही पालन करा. For that obey all the laws and commandments of the Lord. जब ये 3 दिन से कई उपदेश को आपने सीखा है, आता या 3 दिवसांमध्ये तुम्ही कित्येक उपदेश शिकलेला आहात. In these 3 days you have learnt many doctrines. उस उपदेशकों को आप जानना बहुत जरूरी है। आणि ते उपदेश तुम्ही जाणून घेणं फार गरजेचं आहे. It is very important for you to understand those doctrines. और उसी रीति से हर एक आज्ञाओं को पालन कीजिए। तुम्ही त्याच रीतीने सर्व आज्ञांचं पालन करा. In the same way, observe all the commandments. इस पृथ्वी पर भी आप सिर होके रहेगा, वैसे नित्यता में भी आप सिर होके रहेगा। मग पृथ्वीवर देखील तुम्ही मस्तक होऊन राहाल आणि नित्यतेमध्ये देखील तुम्ही मस्तक होऊन राहाल. In this earth you will be a head, and also in the eternity you will be seen like a head. इसलिए प्रभु का वचन आज हमें यही बात कहते हैं, म्हणून प्रभूचं पूंछ वचन नहीं सिर हो ठहराएगा। म्हणून प्रभूचं वचन आपल्याला आज हीच गोष्ट सांगत आहे की तू शेपूट नव्हे तर तू मस्तक होऊन राहशील. That's why today the word of God tells us that he will not make us tail, but he will make us the head. वो नीचे नहीं ऊंचे ही रहेगा। आणि तो खाली नाही परंतु उंच राहील. You will not be down, but you will be lifted up. हमारे यीशु आने का दिन बहुत निकट आ गया है। आपल्या येशू येण्याचा दिवस फार जवळ आलेला आहे. Our Jesus is going to come very soon. वो कहते हैं, तो म्हणत आहे He says, मैं शीघ्र आने वाला हूँ। मी लवकर येत आहे. I am coming very soon. जो हर एक व्यक्ति का क्रिया के अनुसार प्रतिफल देने के लिए मेरे पास है। प्रत्येकाच्या कामानुसार त्याला देण्याकरिता माझ्या जवळ प्रतिफळ आहे. According to everyone's deed, I have the reward with प्रभु me. यीशु मसीह आने समय प्रभू येशू ख्रिस्त येत असताना आप The time when Jesus will come. आगमन में उठा लेना चाहिए। तो तुम्ही जर आगमनामध्ये उचलले जायला पाहिजे तर If you have to take up in the coming of his, आप हर एक व्यक्ति भी सिर हो के रहना तर चाहिए। तुम्ही प्रत्येक व्यक्तीने मस्तक होऊन राहायला पाहिजे. then you all should become head. झूठों को बातों को दूर कीजिए। ज्या खोट्या गोष्टी आहेत त्या दूर करा. Remove all that is false and lie. आज्ञाओं को पालन करके सिर होके बदलिए। आज्ञा पालन करून तुम्ही मस्तक होऊन बदला. Follow all his commandments and become a head. तब ऐसे लोगों को लेने के लिए यीशु मसीह जल्दी आ तेव्हा रहा है। अशा लोकांना घेण्याकरिता येशू ख्रिस्त लवकर येत आहे. Jesus is coming very soon to take away such मैं people. तुम्हारे लिए एक जगह तैयार करके वापस आके जहां मैं हूं वहां तुम्हें भी ले जाऊंगा, वैसे प्रभु वायदा किया आणि है। प्रभूने अभिवचन दिलेले आहे की मी तुमच्याकरता जागा तयार कराव्यास जातो आणि मग मी येईन आणि जेथे मी आहे तेथे तुम्हाला मी घेऊन जाईन. Jesus has promised that I go to prepare a place for you, and when I return, I will take you to that place. उस जगह में हमें ले जाने के लिए यीशु जल्दी प्रकट होने वाला त्या है। स्थानामध्ये आपल्याला घेऊन जाण्याकरिता येशू ख्रिस्त लवकर प्रगट होणार आहे. Jesus is going to appear very soon that he may take us to that place. इसलिए उस जगह के लिए प्रभु हम सबको भी तैयार करें। म्हणून प्रभु त्या नाम स्थाना की- परमेश्वर त्या स्थानाकरता आपल्या सर्वांना तयार करो. May God prepare us all for that place. प्रभु नाम की स्तुति हो। प्रभूच्या नावाला स्तुती असो. Praise be to the name of the Lord. झूठे मसीह और झूठे नबी भिखातीचे नुसी विलुगुकू. झूठे मसीह और झूठे नबी भिखातीचे नुसी विलुगुकू. शैतान की युक्ति से तुम बची रहो, सचित रहो, चौकसीदार हो. शैतान की युक्ति से तुम बची रहो, सचित रहो, चौकसीदार हो. एकलीसिया तू जाग जा, तेरा दुल्हा ही आ रहा. जाग जा, तेरा दुल्हा ही आ रहा. छुटकारे को देना पहुंचा, दीप तेरा रेजना. छुटकारे को देना पहुंचा, दीप तेरा रेजना. एकलीसिया तू जाग जा, तेरा दुल्हा ही आ रहा. एकलीसिया तू जाग जा, तेरा दुल्हा ही आ रहा. छुटकारे का दिन
रिब तेरा रे जगा छुटकारे का देना बुझा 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 रिब तेरा रे जगा Jesus, praise the Lord, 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 praise प्रभु का पवित्र समूह के लिए हम धन्यवाद प्रभूच्या करेंगे। पवित्र सानिध्यासाठी स्तुती करूया। Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord. प्रभु हमें पूछने सिर ठहराने के लिए चाहते हैं। प्रभू आपल्याला शेपूट नव्हे तर मस्तक होऊन ठरू इच्छितो। हमारे जीवन में, इस पृथ्वी का जीवन में श्राप और कई प्रकार का मुसीबत में रहने के लिए प्रभु नहीं चाहते, आशीषों के रहने के लिए प्रभु चाहते या हैं। पृथ्वीवरील जीवनामध्ये आपण शापित जीवन न जगता काही प्रकारचे आशीर्वाद प्राप्त करून जीवन जगावं अशी प्रभूची इच्छा आहे। इसलिए पूछने सिर हो के बदलने के लिए चाहते हैं। म्हणूनच आपण शेपूट नव्हे तर मस्तक होऊन बदलावं अशी प्रभूची इच्छा आहे। उसी रीति से इस पृथ्वी पर हम झूठा और कई बातों में रहने वाला अनुभव नहीं, आदर योग्यों के बदलने के लिए प्रभु चाहते हैं। त्याच रीतीने पृथ्वीवरती खोट्या आणि काही दुष्ट गोष्टींमध्ये नाही, परंतु आदरयुक्त होऊन बदलण्याकरिता प्रभूची इच्छा आहे। और तीसरा, जब हम झूठे बातों को मन रहाकर इस पृथ्वी पर नाश होने के लिए नहीं, जब हम मसीहों के सिर में, जब हम भी उपदेश के द्वारा, उसका व्यवस्था के द्वारा, उसका आज्ञाओं को पालन करके मसीह का डील बढ़ने के लिए प्रभु चाहते हैं। आणि तिसरी गोष्ट, खोट्या गोष्टींद्वारे नाही, आपला नाश होण्याकरता नाही, परंतु ख्रिस्ताचा आज्ञा पालन करून, त्याच्या नियमांचं पालन करून ख्रिस्ताच्या डील डौल पर्यंत आपण वाढावं अशी प्रभूची इच्छा आहे। इसलिए उसके लिए प्रभु चाहते हैं, हमें सिर हो के बदलने के लिए प्रभु चाहते हैं। म्हणून तशी त्याकरता प्रभूची इच्छा आहे की आपण मस्तक होऊन बदलावं। इसलिए इन दिनों में हम आज्ञाओं को पालन करके जीवन बिताने के लिए प्रभु हमारी एक व्यक्ति को विशेष कृपा देने के लिए हम स्तुति करें। या दिवसामध्ये आज्ञा पालन करण्याकरिता प्रभूने आपल्या प्रत्येक व्यक्तीला परमेश्वराने विशेष कृपा देण्यासाठी आपण स्तुती करूया। Praise the Lord, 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 praise the Lord। आराधना के द्वारा हर एक मुसीबत समस्याओं को दूर करके पवित्र आत्मा के द्वारा आनंदित होने के लिए, स्वर्गीय आशीषों को हासिल करने के लिए प्रभु ने सहायता किया, इसलिए हम धन्यवाद करें। सर्व दुःख आणि त्रास दूर करून परमेश्वराने पवित्र आत्म्याद्वारे आनंद आणि शांती प्राप्त करण्याकरिता आपल्या प्रत्येकाला मदत केली, म्हणून त्याची स्तुती करूया। Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord। शाम का मीटिंग भी प्रभु जी की आशीष करने के लिए स्तुति करें। सायंकाळच्या उपासनेचा देखील परमेश्वराने भार वाहून ते आशीर्वादित करण्यासाठी स्तुती करूया। Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord। प्रार्थना करूया। प्रभु जी धन्यवाद देते परमेश्वर, सुबह का समय तेरे सम्मुख में तेरे लोगों को लेके आ, तूने आशीष प्राप्त करने के लिए सहायता किया परमेश्वर। सभा के आरंभ से लेके अभी तक परमेश्वर तू बोझ उठा के आशीष क्या, हर एक गीत का सेवा गवाई और वचन को तूने आशीष किया। जैसे वचन में हमको बताया गया कि परमेश्वर पूछ नहीं बल्कि सिर होकर तूने ठहराए परमेश्वर। इन दिनों में परमेश्वर शैतान की चालाकियों को समझने के लिए, चौकसी के साथ रहने के लिए, आखिरी दिनों में हमारे लोगों को तू मदद कर परमेश्वर। प्रभु सबसे प्रथम स्थान तुझे देने के लिए परमेश्वर इन दिनों में तेरे लोगों को तू सहायता कर। और भी परमेश्वर जैसा तेरा वचन में तेरे दास को तूने बातचीत करके परमेश्वर तेरे लोगों को संदेश दिया, उसके अनुसार परमेश्वर जीवन बिताने के लिए सभी लोगों को तू सहायता कर परमेश्वर। इस कन्वेंशन की प्रभु आशीष को प्राप्त करने के लिए परमेश्वर सभी को तू मदद कर। शाम की जो आराधना को भी तू बोझ उठा के आशीष करने के लिए प्रार्थना करते हैं। तेरा सम्मुख हमारे बीच में उतर आना चाहिए, तेरा आग परमेश्वर हमारे बीच में काम करते हुए सारे लोगों को झिलाने के लिए प्रभु, सारे मलिनता दूर करके तेरे कलीसिया को परमेश्वर तेरा आगमन के लिए तैयार होने के लिए सहायता कर। जैसा हम जानते परमेश्वर तो बहुत जल्द परमेश्वर अपने पवित्र कलीसिया को इकट्ठा करने जा रहा है परमेश्वर। चारों ओर दिखाई देने वाला चिन्हों को देखकर अपने आप को प्रभु तेरे दिन के लिए तैयार होने के लिए परमेश्वर तेरे लोगों को तू सहायता कर। इस कन्वेंशन में आए जितने लोग, सभी लोग खाली नहीं बल्कि तेरा आशीष को प्राप्त करते हुए इस जगह से जाने के लिए तू सहायता कर परमेश्वर। बाकी समय तेरे हाथों में सौंपते, सारी मीटिंग का तू बोझ उठा के आशीष कर तेरे हाथ में सौंपते, ये विनती यीशु मसीह के नाम से मांगते हैं, आमीन। प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड। हमारे प्रभु यीशु मसीह का अनुग्रह, परमेश्वर का प्रेम और पवित्र आत्मा का सहभागिता हम सबके साथ प्रभु यीशु मसीह का आगमन तक होते रहिए। हालेलुया, हालेलुया, हालेलुया।
सबको प्रेस